Rachna Sansat, Academy of Fine Arts and Crafts. And personally, we have a kind of a loosely formed group where if anybody doesn't know me, Mahendra Damle, my friend Nikhil Purohit, and then even Madhavi Marathi. We have started celebrating this UNESCO's International Art Education Week since last year. And then this group also, we curated rather 6 to 7 talks for celebrating Bombay Art Society's 127th exhibition, and which were held at NGME. So I welcome all of you for today's session. Last year we had a session where my friend Nitin Kulkarni presented his ideas about art education, where all of us have learned in art, where art is taught as a form creation. Rather, he spoke that art should be about learning how to experience things and work based on that. This year we thought that we will have a different set of speakers. Of course, I would like to mention one thing over here, that as a group we have thought about that we should focus on education and learning as our prime focus for doing all the activities which we do, because there are many other forums and platforms where people do talk about art market or artists or their creative processes and things like that. But there is a very rare or opportunity where one can talk about art education or the various aspects related to it. So we have focused upon that we will do programs related to learning and art education. Today's speakers are also chosen from the same perspective. I am really delighted. Today we have Omkar Kadu, who will speak about art conservation, restoration, various processes. And the most interesting part is that he himself is a painter by education as well as by practice. And later on he has willingly, which is very important thing for me, really absorbed himself in this new so-called technical field which artists generally do not like to get into, you know. And then he has very successfully, you know, learned the skill and the science and the craft of the job, and he has established himself as one of the very successful art restorers and conservators. He works in Prince of Wales Museum. We will know about it later. And I also am delighted that my friend Deepesh Karmarkar has agreed to speak about general semantics. We chose general semantics as an introduction today to fellow painters, teachers, people who are interested in art, because I came to know personally in contact with general semantics, say, last 6 to 7 years back. And I was amazed by the entire theory and the scope of it. And I started looking at it from the point of view of art education and how it focuses on non-verbal understanding and non-verbal learning. It is very critical that we understand what Deepesh has to present today. And of course, both the sessions will have question answer, you know, forums also will be open after that. One more small presentation today we are going to have. We are going to have Mr. Hiraman Patil. He is a leader of a teachers organization, and he will present his perspective about what is happening in
art education in reference to school level. So today we thought that these three speakers will bring three different perspectives, and definitely it will be enriching to all of us. So I don't take more time to introduce these speakers. I will leave that to. So I'd like to begin with thanking Rachna Sansad for making this happen. This is the third year of celebrating Arts Education Week. UNESCO has declared fourth week of every May to be Art Education Week, and we find this opportunity, and to our own capacities, we are trying to celebrate it in a half a day or things like that. We'll just go through some images, and I'll So this was past year, and the first year it was in the suburbs of Mumbai, in Dombivli, where on a friend's terrace we used the occasion to do it for a 3-day session, where film screening and some demonstrations as well as discussions were conducted. And now I take this opportunity to introduce my new venture, which is known as Fandi. Now, Fandi is a arts archival documentation research institute, basically intended to help artists and art community for documentation purposes. As you see that the slides are quite self-explanatory, I'll just mention the need for beginning this. Being associated with Mohile Parikh Center for quite some time now, and working like getting training under the museum, under museology and conservation course, I realized there is a quite strong requirement of documentation in our field everywhere, historically and otherwise also. So since I am a painter myself, plus having this kind of skill sets, I thought why not engage others with and provide this as a service. So basically this is a service which has right now I started with. So cataloging, basically we all have a set, like most artists keep on producing art, but eventually they lose a track of them, what they are doing and how much they are doing. Omkar here will certainly mention about how things are to be documented well through his PPT. So this is going to be part of it, and like many things are required. So most of the times we don't know how to write about it, even basic information, what all to be put together with a basic slide. So all sort of assistance would be provided through this service. I won't take much time from here. I would invite Omkar to make his presentation. This is the schedule for today. Unfortunately, we started about 10 minutes late, but yeah, we'll take it from here. Omkar, please. I would like to especially thank Mohile Parikh Center, because being a weekday, I'm out here working and presenting this presentation. Good afternoon. Namaskar. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की कुठली भाषा प्रेफर करता, मराठी की इंग्लिश? इंग्लिश माझं फ्लुएंट नाही आहे, पण विचार मांडू शकतो इतपत आहे, त्यामुळे इंग्लिश प्रेफर करत असाल तर इंग्लिशमध्ये बोलतो. बायलिंगुअल. बर, ठीक, ओके. सो वी ऑल न्यू अबाउट व्हॉट इज कल्चरल हेरिटेज. To save our cultural heritage is our duty, because every art object itself give us lot of information about tradition, culture, history and practices at that period. Every art object represents its
its periodical cultural values of that particular period. So in my today's talk, I will talk about conservation and restoration. What is actually conservation and restoration? What these terms mean? What is the difference between conservation and restoration? Is preservation and conservation are same thing or it's different? What is important? Preservation is important, conservation is important, or restoration is important? I will talk basic things and I will try my best to clear these thoughts with you. When we say conservation and restoration, of course it is related to art object, but more conservation, this term is related with the deterioration of the art object. Every art object has its own life and the deterioration process gets starts. There are many reasons of deterioration. When our attempt is to stabilize this deterioration, that means it's conservation. And when our attempt is to enhance its visual appearance, then it goes to restoration. I would like to give you one example. Suppose you're an artist and you painted painting on mythological subject Indra and its vehicle Airavat. So are you aware of this Airavat, Indra's vehicle? Okay, so what is it? It's white elephant with 5 or 7 tusks. I don't know what, 5 or 7. But 5 or 7 tusks. Okay. So now you create a painting. The painting is in your studio. It undergoes some circumstances like relative humidity is high, it got fungal attacked, or because of weathery conditions, paint layer got get cracular and it's transformed to cupping or flaking. These terms may be new for you, but as we go on with the visuals, you will relate this terminology. Now, I have to exhibit, or you have to exhibit this painting in the gallery. So to have fresh look, what you will do, you will clean it and varnish it. The function of varnish here is to protect the painting and to get the luster, original tone and intensity of the color. After few years, now these damages are increasing, like there is tear, there is hole in the canvas. So when you take that painting to the conservator or restorer, what he will do, if I am working on it, I will start with cleaning the painting. I will remove the dust first. I will do the antifungal treatment. Then for tears and holes, I will do patch mending so that it won't increase in future. Okay. All these things are related to the deterioration, or to stop the deterioration of the painting. This is conservation. Now, there is one more issue of varnish. Some varnishes with period get darkened, yellow or brown. So actually it is protecting the painting, but if you imagine that darkened varnish will, what message that varnish will give to the viewer? If viewer don't know the concept of Indra, its Hindu deity, and its vehicle Airavat,
He will read that painting like, okay, the human figure is looking like some deity, and there is animal which is like elephant, and he has five tusks and brown color. This is very important. You get the point. Viewer is reading that painting as elephant has brown in color. That means because of the varnish, darkened varnish, it is giving wrong message to the viewer. And that is why I will take a decision to remove that varnish. You understand? Removal of varnish, the decision of removal of varnish is not anything to do with the deterioration of the painting, but it's very much related to the visual appearance of the painting, and that is restoration. So it's very conservation and restoration madli ji seema hai ti aspasht hai, but ekda asha tarhene tyachakade baghitla आणि त्याच्या पाठीमागची तार्किक विचारसंगती समजून घेतली की चटकन लक्षात येतं कॉन्झर्वेशन काय आणि रेस्टॉरेशन काय. कॉन्झर्वेशन फील्डचे बरेच युनिट्स आहेत. व्हेरी इम्पॉर्टंट युनिट ऑफ दिस फील्ड इज डॉक्युमेंटेशन. डॉक्युमेंटेशन शुड बी परफेक्ट अँड डिटेल्ड, and it will very helpful in future. Conservation status report, as you read, meaning is clear, simple. It's physical condition of the object. When you objectively look at the artifact and you jot down the points and deterioration symptoms or damages, that is condition report of the object. Of course, there should be basic things like title or subject of the artifact, artist, period, dimensions. Very important is material. What material is it? Is it stone? Is it wood, metal, glass, jade, ivory, bone? Whether it is oil on canvas, is it tempera on like our miniature paintings, or Tibetan paintings like paintings on cloth. So documentation and condition report are very, very important. Technical analysis. What is technical analysis? Technical analysis means when you analyze the material or pigments or adhesives or varnish used to create that artifact. It comes under technical analysis, and there are many instruments, equipments to do these things. Research. Why research is important? Because as you see, our experience is development is very, we are growing very fast. Development is very fast. There are new methods, there are new techniques which introduce day by day. So we should aware of that, and when we can introduce these new techniques or new methods or appropriate material is only because of the research work. There are many scientists in the world which are working hard to reevaluate or to स्वतःचं परीक्षण करण्यासाठी आणि चुका समजून घेण्यासाठी सतत रिसर्च करतायत, आणि त्या बेसिसवरती नवीन नवीन टेक्निक्स, तंत्र आपल्याला माहिती होत आहे. एक्झिबिशन्स, गॅलरी आणि स्टोरेज सपोर्ट. एक्झिबिशन्स तुम्हाला माहिती आहे, बरेच इंटरनॅशनल एक्झिबिशन्स होतात किंवा डोमेस्टिक एक्झिबिशन्स पण होतात, आणि त्यावेळेला कॉन्झर्वेशन टीमला महत्त्वाचा रोल प्ले करायला लागतो. जसं येणारी ऑब्जेक्ट ही फिजिकली ट्रॅव्हल करायला फिट आहेत का नाही, फिट नसतील तर त्यांनी नेमकं त्यांच्यावरती काय, त्यांना कशा प्रकारची ट्रीटमेंट द्यायला पाहिजे की जेणेकरून ती फिट होतील ट्रॅव्हल करायला. तिथपासून ते
पॉइंट ए पासून पॉइंट बी ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डॅमेज झालेलं नाही ना ते पाहणं, त्याच्यासाठी लोन कंडिशन रिपोर्ट्स तयार करणं, एक्झिबिशनच्या वेळेला ज्या काही टेक्निकल गोष्टी करायला लागतात त्या सांभाळणं, जसं ऑब्जेक्ट कुठल्या केसमध्ये जात आहे, ऑब्जेक्टवरती पडणारा लाईट काय इंटेन्सिटीचा आहे. तुम्हाला माहिती आहे उन्हात कपडे वाळत घातले आणि जास्त वेळ उन्हात राहिले तर उन्हात असलेल्या अल्ट्राव्हायलेट रेजमुळे कपडे फेड होतात. मिनिएचर पेंटिंग टेक्सटाईल्स डेलिकेट आहेत, त्याच्यावरती प्रकाशाचा परिणाम होतो, प्रकाशामधल्या असणाऱ्या यूव्ही रेजचा परिणाम असतो. तो टेम्परेचर रिलेटिव्ह ह्युमिडिटी सर्टन रेंजमध्ये नसेल तरी त्याचा दुष्परिणाम आर्टिफॅक्ट्सवर होत असतो. अशा बऱ्याच गोष्टी असतात. केस कशापासून करतात, शोकेसेस ज्याच्यामध्ये तुम्ही ऑब्जेक्ट डिस्प्ले करणार आहात त्याच्यासाठी वापरलं जाणारं मटेरियल, त्याच्यामधून काही ऑबगॅसिंग होत आहे का, त्याच्यातून काही पोल्युटंट्स गॅसेस काही निघत आहेत का, ह्या पण गोष्टी महत्त्वाच्या असतात. गॅलरीला रंग दिल्यानंतर त्या रंगामधूनही ऑबगॅसिंग होत असतं, तर किती पिरियड नंतर ऑब्जेक्ट डिस्प्ले करायला हवी किंवा एक्झिबिशन आजच्या तारखेला सुरू होणार आहे तर ह्या सगळ्या गोष्टी 15 दिवस अगोदर, 1 महिना अगोदर किंवा 1.5 महिना अगोदर ही प्रिपेरेशन झालेली असली पाहिजे हे ठरवणं, ह्याचा प्लान करणं, अशा गोष्टी एक्झिबिशनशी संबंधित असतात, गॅलरीशी संबंधित असतात. आणि स्टोरेज घेतलं तर स्टोरेजमध्ये तुम्ही तुमचं कलेक्शन जास्त काळासाठी ठेवता तर त्यावेळेला तिथे काय मटेरियल यूज झालं पाहिजे, ही मटेरियल जी ऑब्जेक्टशी एकदम जवळ येतात त्यांचा ऑब्जेक्टवरती होणारा डायव्हर्स इफेक्ट काय असू शकतो हे माहिती असलं पाहिजे. ट्रेनिंग ऑफकोर्स महत्त्वाचं आहे, कारण जोपर्यंत 2 लेवलला ट्रेनिंग होतं, एक तर स्वतःचं अपग्रेडेशन आणि दुसरं तुम्हाला मिळालेलं नॉलेज त्याचं डिसेमिनेशन तुम्ही कसं करता. तुमच्याकडे ज्ञान आहे पण ते ज्ञान दुसऱ्याकडे पास ऑन नाही झालं तर त्याचा काहीच फायदा नाही. त्यामुळे ट्रेनिंग दोन्ही लेवलला महत्त्वाचं आहे, एक तर तुमचं स्वतःच्या अपग्रेडेशनसाठी स्वतःच तुम्ही स्वतःला कसं बिल्ड करता आणि दुसरं तुम्ही तुमच्याकडे आलेलं ज्ञान पुढे कसं पास ऑन करता. अशा दोन्ही लेवलला ट्रेनिंग होत असतं, त्याच्यासाठी इनहाऊस वर्कशॉप्स, एक्सपर्टीजनं बोलवणं, त्यांच्याबरोबर कॉन्फरन्सेस, इंटरॅक्शन आणि पब्लिकेशन ऑफकोर्स महत्त्वाचं आहे. सो आय विल स्टार्ट विथ डॉक्युमेंटेशन. निखिल इकडे हे आहे का, रे पॉइंटर नाही आहे. ओके ओके. ह्या इमेजमध्ये एक पेंटिंग दिसते तुम्हाला, हे डेक्कनी पेंटिंग आहे. डेक्कनी पेंटिंग खूप लांब आहे, म्हणजे जवळजवळ असं 20 फूट पेंटिंग आहे आणि एवढ्या ह्यूज साईजचं डेक्कनी पेंटिंग जगामध्ये फक्त 2 आहेत, त्याच्यापैकी एक आमच्या कलेक्शनमध्ये आहे. डॉक्युमेंटेशनची सुरुवात 2 लेवलला होते, रिटन डॉक्युमेंटेशन, फोटोग्राफिक डॉक्युमेंटेशन. रिटन डॉक्युमेंटेशनमध्ये आधी मी तुम्हाला जसं सांगितलं त्या सगळ्या बेसिक गोष्टी येतात. फोटोग्राफिक डॉक्युमेंटेशनचा हा एक चांगला नमुना आहे की जिथे कॉम्प्युटरवरती फोटोग्राफवरती लिनियर ड्रॉइंग करून त्याच्यामध्ये जिथे जिथे गोल्ड अप्लाय केलेलं आहे किंवा जिथे जिथे सिल्वर अप्लाय केलेलं आहे आणि सिल्वर टार्निश झालं आहे ऑक्सिडायझेशनमुळे ते इंडिकेट केलेलं आहे. या फोटोग्राफमध्ये ती डॅमेजेसची सगळ्या नोंद करते, फ्लेकिंग कुठे होत आहे का, रंगाची रंग पावडरी झाला आहे का, झाला आहे तर कुठल्या कुठल्या भागात झाला आहे, कुठले विशिष्ट कलर पावडरी होत आहेत का. हा जो फोटोग्राफ आहे हा ट्रान्समिटेड लाईट मध्ये काढलेला फोटोग्राफ आहे. ट्रान्समिटेड लाईट म्हणजे लाईट सोर्स हा पेंटिंगच्या पाठीमागच्या बाजूने आहे आणि तो ट्रान्समिटेड लाईट आपल्याला काय इन्फॉर्मेशन देतो, तर जिथे जिथे तुम्हाला सगळ्यात लाइट पोर्शन्स दिसत आहेत तिथे रंगाचा थर पातळ आहे आणि जिथे जिथे डार्क जिथून रंग प्रकाश ट्रान्समिट होत नाहीये तिथे रंगाचा थर जाड आहे.
ह्या गोष्टी ह्या दर्शवतात की इथे पेंटिंगला टेअर गेलेलं आहे, पेंटिंग फाटलंय किंवा होल्स आहेत. ह्या इथे जर बघितलं तर लाईट सोर्स हा ट्रान्समिटेड लाईट सारखा नाही आहे. या फोटोग्राफमध्ये लाईट सोर्स हा सरफेसला पॅरलल आहे आणि त्याच्यामुळे पेंटिंगवरचे ते पेंटिंग पेपरवरती आहे, पेंटिंग हे अजंटामधलं पद्मपाणी बोधिसत्व ते नाही आहे, म्युरल पेंटिंग नाही आहे. सय्यद अहमद यांनी 1926 ते 1928 या पिरियडमध्ये अजंटा पेंटिंगची कॉपी केलेली आहे. अशी आमच्याकडे 44 पेंटिंग्स आहेत, त्याच्यापैकी ते एक आहे, ते पेपरवरती वॉटर कलर आहे. इथे लाईट सोर्स तुम्ही बघितलात तर हा सरफेसला पॅरलल आहे आणि ज्याला रेकिंग लाईट म्हणतो, रेकिंग लाईटमुळे अगदी मायन्यूट इंडुलेशन्स आहेत किंवा फोल्ड्स आहेत त्या सगळ्या गोष्टी दिसायला लागतात. बेसिकली डॉक्युमेंटेशन करताना वी यूज 5 टाईप्स ऑफ लाईट सोर्सेस. वन इज ॲम्बियंट लाईट, वन इज ट्रान्समिटेड लाईट, वन इज रेकिंग लाईट when light source is parallel to the surface, one is ultraviolet light. Under ultraviolet light, pigments and varnishes and adhesives give different fluorescence. Infrared viewing is in infrared viewing you can see the underneath layer. This the camera, you can see through that camera underneath drawings. This type of forms we use to use for written documentation. These are for loan condition reports and these travel with the artifact. These are some tools. In first photograph you can see that girl is doing linear drawing of that Deccani painting. The image beside that, this is a non-contactable scanner. Now, to do the documentation of archival things, what happened with flatbed scanners or drum scanners, as you know, with drum scanners, paper has to be separate and it roll with the drum. In flatbed scanner, you have to apply pressure on the document. Or on the book, if it's very old and precious book, तुम्ही pressure apply करणार नाही त्याच्यावरती. The advantage with non-contactable scanner is there is a sensor on the top of the document or your book and the light source are here and they sync with each other and you scan the page. The last photograph, of course, camera is the strongest tool for the documentation of the artifacts. Now we will moving on to technical analysis. The first photograph, that machine or that instrument is FTIR. FTIR is Fourier Transform Infrared. It's infrared based instrument and what it does, there is infrared beam, source of infrared beam inside the machine and that hit the sample which is extracted from the artifact. Suppose you are analyzing object of ivory, but you are not sure whether it is ivory or bone and you want to identify it. So if you touch that object on the sensor, that infrared beam hits the surface and that energy, infrared beam is energy, that energy change and that changed energy reach to the detector and that detector gives a spectrum. And as our fingerprint is unique, the spectrum of every compound is unique. It's like fingerprint. So there are reference libraries of bone and ivory, and if you compare that spectrum with your library,
the spectrum, if that spectrum is matched with the ivory spectrum, then your conclusion is clear, it's ivory. If it's matched with bone, it's bone. So that FTIR instrument is basically for analyzing the material, but one thing, you have to extract the sample. And because you have to extract the sample, it's destructive analysis technique. There are two types of analysis technique, destructive and non-destructive. So some instrument you have to extract the sample, so that is destructive. The second instrument is XRF. XRF is X-ray fluorescence. Now this instrument is non-destructive. You don't have to extract the sample. You see the handheld gun, she is holding toward the pigment, and after scanning it several times, again that instrument will give a spectrum, but you will get elements. Suppose it's white pigment, and in spectrum you get elements of calcium, then that white is soil white, or from shells, because it's made up of, shell is made up of calcium. But if you get element of lead, Pb, then it's lead white. If you get mercury, then it's cinnabar, because mercury is in cinnabar. You will find mercury in cinnabar. If you get elements of silicates, aluminium, then that could be ultramarine blue, as you write. The third photograph is IR viewing, infrared viewing. And the fourth one is X-ray. So X-ray is useful if your object is wooden object and you wanted to know whether there is nails, metal things inside, then with X-ray you will get to know what is inside. This is example of photographs. These photographs are taken under ultraviolet light. So the first image is in ambient light and the second is ultraviolet light, and you can see that yellow is fluorescing. तुम्ही इंडियन येलो या पिगमेंट विषयी ऐकलं आहे का, माहिती आहे का? इंडियन येलो हे पिगमेंट मिनिएचर पेंटिंगमध्ये भरपूर प्रमाणात वापरलं गेलं, आणि तेवढा ब्रिलियंट येलो अजून जगात कुठेही मिळत नाही. आणि हा हे पिगमेंट तयार करण्याची प्रोसेसही खूप इंटरेस्टिंग आहे. प्रोसेस अशी आहे, थोडक्यात सांगतो. गाईला आंब्याची पानं भरपूर खायला दे, भरपूर दिवस फक्त आंब्याची पानं, आणि त्याच्यानंतर मिळालेल्या युरिनपासून, ते युरिन सुकवून त्याच्यापासून जो येलो तयार होतो तो इंडियन येलो, त्याला पेवरी म्हणतात. हा येलो अतिशय ब्रिलियंट असतो, पण ह्याच्यामध्ये पर्पजली केलंय किंवा डेलिबरेट अटेम्प्ट आहे किंवा हे आहे की थोडंसं पॉलिटिक्सचा पण भाग आहे, असं हे केलं गेलं की त्याच्यामुळे गाय मरते, अशक्त होऊन मरते, आणि पिगमेंटचं प्रोडक्शन, अशा प्रकारे पिगमेंटचं प्रोडक्शन करणं थांबवलं गेलं. तर अजून ह्याच्यात कितपत तथ्य आहे मला माहिती नाही, पण हा कलर बॅन झालेला आहे. एनिवे, आपण ह्याच्याकडे वळूया. प्रत्येक पिगमेंट वेगळा फ्लोरोसन्स देतो, प्रत्येक वार्निश वेगळा फ्लोरोसन्स देतो, आणि त्याच्यावरून आपल्याला अंदाज येऊ शकतो की कुठल्या प्रकारचं वार्निश आहे, नॅचरल आहे, सिंथेटिक आहे, आणि त्याच्यामुळे कॉन्झर्वेशन डिसिजन्स घेणं सोपं जातं. अजून एक उदाहरण अल्ट्राव्हायोलेट रेमध्ये, यूव्ही लाईटमध्ये काढलेल्या फोटोग्राफचं. इथे पेंटिंगचं मटेरियल चेंज आहे, ऑइल ऑन कॅनव्हस आहे. हे पेंटिंग राजभवनमध्ये आहे. ज्या स्थितीत ते आमच्या लॅबमध्ये आलं होतं त्यावेळेला यूव्ही लाईटमध्ये काढलेला फोटोग्राफ आहे. ऑइल पेंटिंगच्या संदर्भात आपल्याला यूव्ही लाईट काय काय इन्फॉर्मेशन देतो,
तर तुम्ही या ठिकाणी पाहाल की युनिफॉर्म एक ग्रीनिश लेअर दिसतोय तुम्हाला इकडे, जो इकडे सगळ्यात थीक आहे, इकडे थोडा थीन झालेला आहे बॅकग्राऊंडला, इकडे परत थीक झालेला आहे, आणि हा साधारण सारखा आहे. इथे लेअर नाही आहे चेहऱ्याच्या अर्ध्या भागावर, आणि चेहऱ्याच्या अर्ध्या भागावर अनयुनिफॉर्म लेअर आहे. इथे परत लेअर नाही आहे. हा जो ग्रीनिश फ्लोरोसन्स आहे हा वार्निशचा आहे, आणि जे डार्क चट्टे दिसत आहेत काळे इथे इथे पेंटिंग पास्टमध्ये डॅमेज झालं होतं, आणि त्याचं रेस्टॉरेशन करताना ते ते भाग रिटस्ट केलेले आहेत. आणि अशी अचूक इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे नंतरचं काम सोपं होऊन जातं, की वार्निश जर युनिफॉर्म असेल आणि रिटचिंग्स पण चांगले असतील तर तुम्ही उगाच इंटरफेअर करणार नाही. कॉन्झर्वेशनचा पहिला रूल आहे की जे काही काम करता मिनिमम इंटरफेअर करायचं असतं आर्टिस्टच्या कामामध्ये, आणि दुसरं जे मटेरियल वापरता ते इझिली रिव्हर्सेबल असलं पाहिजे. जर वार्निश अशा प्रकारचं अनयुनिफॉर्म आहे आणि रिटचिंग्स पण जर डिस्ट्रॅक्ट करतायत एस्थेटिक प्लेजर घेताना व्ह्यूअरला, तर ऑफकोर्स ती रिमूव्ह केली जातात. इथे पॉइंटर्सचा तर बरोबर असतं. हे जे एक्झाम्पल आहे हे आय आर कॅमेराने घेतलेला फोटोग्राफ आहे, जो ब्लॅक अँड व्हाईट फोटोग्राफ आहे हा आय आर कॅमेराने घेतलेला फोटोग्राफ आहे. नीट ऑब्झर्व करा आणि तुम्हाला काही इंटरेस्टिंग गोष्ट दिसते का पहा. एक तर गोष्ट आहे की ब्लॅक अँड व्हाईट फोटोग्राफ नाही आहे, हा म्हणजे ब्लॅक अँड व्हाईट कॅमेराने काढलेला फोटोग्राफ नाही आहे. एनिवे ह्या भागामध्ये बघा, या भागामध्ये जो इथे दिसत नाहीये ह्याचा अर्थ आहे की जेव्हा पेंटिंग आर्टिस्टने सुरू केलं त्यावेळेला त्याने इनिशियली तिथे घोडा, आणि त्याचं मला वाटतं कदाचित चित्र पण दुसरं असू शकतं, पण त्याने तिथे घोडा पेंट केला होता, आणि त्याने नंतर परत दुसरं वरती चित्र काढलेलं आहे, आणि असं बऱ्याचदा दिसतं. आणि काही चित्रांच्या ऑथेंटिफिकेशनचा जेव्हा प्रश्न येतो त्यावेळेला वरती आर्टिस्टची सिग्नेचर नसेल पण ड्रॉइंग केल्यानंतर लगेचच त्याने पेन्सिलने किंवा चारकोलने सिग्नेचर करून ठेवलेली असेल आणि ती आय आरमध्ये दिसली तर ते ऑथेंटिफिकेशनसाठी एक महत्त्वाचा एव्हिडन्स होतो. या फोटोग्राफमध्ये त्याच्या हातामध्ये जी सिलेंडरसारखी छोटीशी वस्तू दिसते आहे ती तो मायक्रोस्कोपिक कॅमेरा आहे. बाजूच्या इमेजमध्ये एफ टी आर आहे त्याच्याविषयी आपण बोललो. खाली परत एक अजून एक एक्झाम्पल आहे आय आर कॅमेराने घेतलेल्या फोटोग्राफचं. परत इथे तुम्हाला दिसेल की जसं आधीच्या एक्झाम्पलमध्ये त्याने चित्रच वेगळं काढलं आणि परत नंतर फायनल दुसरं वरती अजून एक चित्र काढलं, पण ह्या चित्रामध्ये तसं नाही. इथे जेव्हा त्याने चित्र काढायला घेतलं तेव्हा जिथे त्याची शील्ड आहे त्याच्या हातामध्ये त्याच्या पाठीमागे तुम्हाला सोर्ड दिसेल, आणि नंतर त्याने डिसिजन त्याचा बदलला आहे. आणि असे बऱ्याच आमच्याकडे एक अँथॉन ड्युबोस्ट फ्रेंच आर्टिस्ट आहे, 19th century निओक्लासिकल पेंटिंग आहे. मायथोलॉजिकल सब्जेक्ट राजाच्या डोक्यावर टांगती तलवार असते, सोर्ड ऑफ डेमोक्लिस ते पेंटिंग आहे, आणि त्याच्यामध्ये डेमोक्लिसचा हात असा आहे. तर ॲक्च्युली जेव्हा आम्ही आय आर कॅमेराने बघितलं तेव्हा त्याने हात ड्रॉ करताना असा काढला होता, पण नंतर त्याने शिफ्ट केला. अशी बरीच उदाहरणं आहेत. फर्स्ट फोटोग्राफमध्ये हा मायक्रोस्कोप आहे, मेंटिस मायक्रोस्कोप आहे. काय होतं की मायक्रोस्कोप आपण जेव्हा दोन्ही आयपीसमधून बघतो त्यावेळेला छोटी ॲडजस्टमेंट्स करायला लागतात. आपल्या बुबुळांमधलं अंतर प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, त्याप्रमाणे ती पहिली ॲडजस्टमेंट करायला लागते. जर चष्मा असेल आपल्या डोळ्याच्या नंबरप्रमाणे ॲडजस्टेबल आयपीसचं दुसरी ॲडजस्टमेंट करायला लागते, आणि त्याच्यानंतर ॲक्च्युली आपल्याला एका सर्कलमध्ये
खालची स्टुडिओ मायक्रोस्कोपमधून बघ जे दिसतं तसं दिसायला लागतं. ह्या मायक्रोस्कोपचा ॲडव्हान्टेज हा आहे की तुमच्याकडे स्क्रीनसारखी हे येते की तुम्हाला ती ॲडजस्टमेंट करायला लागत नाही आणि काम करताना कन्व्हिनियंट होऊन जातं. त्याच्या बाजूचा आहे तो मात्र आय पीस बरोबरचा आहे, पण त्याच्यामध्ये ॲडव्हान्टेज आहे की तो मायक्रोस्कोप कॉम्प्युटरशी अटॅच आहे आणि इमेजेस आम्ही कॉम्प्युटरवरती कॅप्चर करू शकतो. प्लस काही मायक्रॉनमध्ये जरी लॉस असेल तरी तो मोजू शकतो. डॉक्युमेंटेशन, कंडिशन रिपोर्ट, त्याच्यानंतर टेक्निकल ॲनालिसिस आणि टेक्निकल ॲनालिसिस करण्यासाठी वापरणारी इन्स्ट्रुमेंट्स ही बघून झाल्यानंतर आपण ट्रेनिंगकडे जेव्हा वळतो तेव्हा मगाशी मी जसं म्हटलं ट्रेनिंग दोन्ही पातळीवर होणं आवश्यक आहे. ही त्याची काही उदाहरणं आहेत की एक्सपर्ट्सना रेग्युलर बोलवणं, त्यांच्याबरोबर चर्चा करणं, त्यांची लेक्चर्स, त्यांची प्रेझेंटेशन्स ऐकणं, इंटरॅक्शन, ह्याच्यामुळे नॉलेज गेन होतं. इन हाऊस वर्कशॉप्समुळे ते अजून बिल्टअप होतं आणि तुम्ही एका संस्थेमध्ये बाहेरून पार्टिसिपेंट्स येत आहेत वर्कशॉप्स आणि ट्रेनिंग प्रोग्राम्स अटेंड करतायत हे एक झालं, पण दुसरं असंही होऊ शकतं की तुम्ही दुसऱ्या इन्स्टिट्यूट्समध्ये जात आहे. त्याची काही उदाहरणं आहेत. ही पहिला फोटोग्राफ आहे तो बाजगो मॉनेस्ट्रीमधला आहे, लडाखमधला. दुसरा गोवा स्टेट सेंट्रल लायब्ररी. मी मला सगळ्यांना सांगेन की या लायब्ररीला जरूर जा, या लायब्ररीमध्ये अतिशय सुंदर लायब्ररी आहे, गोवा स्टेट सेंट्रल लायब्ररी. आणि फोर्थ इमेज आहे ती नैनितालमधली आहे. दरवर्षी तिथे एका वर्षाचं मॅन्युस्क्रिप्ट वरती एका महिन्याचा प्रॅक्टिकल ओरिएंटेड वर्कशॉप कंडक्ट केला जातो आणि अतिशय चांगला असतो. हा मुंबईतलाच आहे आमच्याच म्युझियममधला, जिथे मी ओल्ड गिल्डिंग टेक्निक्सविषयी सांगत होतो. एक्झिबिशन सपोर्ट, पहिली जी उदाहरणं आहेत ही मॉनिटरिंग आहे. हे जे इन्स्ट्रुमेंट आहे लक्स मीटर आहे, हा लाईटची इंटेन्सिटी मोजण्यासाठी वापरला जातो. रिलेटिव्ह ह्युमिडिटी आणि टेम्परेचर मॉनिटर करण्यासाठी अशा प्रकारचा थर्मोहायग्रोग्राफ यूज होतो. पेंटिंगच्या फ्रेमिंगचं, माउंटिंगचं काम करणं हा एक एक्झिबिशन सपोर्टचा भाग आहे. इथेही तेच चालू आहे. आमच्याकडे एक ब्रिटिश म्युझियममधून एक्झिबिशन झालं होतं ममीजचं. मी मगाशी जसं म्हटलं की लोन कंडिशन्स रिपोर्ट करतो आणि ऑब्जेक्ट जेव्हा एका प्लेसवर दुसऱ्या ठिकाणी येतं त्यावेळेला कंडिशन रिपोर्ट बरोबर प्रत्येक भाग निरखून बघायला लागतो की ट्रान्सपोर्टेशनमध्ये कुठल्याही प्रकारचा डॅमेज वाढलेला नाही आहे, कुठल्याही प्रकारचे लॉसेस झालेले नाही. असतील तर ते नोट तारखेसहित वेळेसहित नोट करायला लागतात. गॅलरीज, गॅलरीज सपोर्ट, काही गोष्टी थोड्या बेसिक गोष्टी नीट विचार करून बदलल्या तर गॅलरीचं ट्रान्सफॉर्मेशन कसं होऊ शकतं. पहिल्या फोटोग्राफमध्ये बघाल, आमची रतन टाटा गॅलरी, काही वर्षांपूर्वीचा फोटोग्राफ आहे हा. त्यावेळेला लाईट अरेंजमेंट होती, ट्यूबलाईट्स लावल्या होत्या, त्याच्यासाठी मेटलचा हे होता इकडे अशा प्रकारचा. फक्त तो भाग अवॉइड केला आणि चांगल्या प्रकारचे लाईट्स जे यूवी रेज, आयआर रेज प्रोड्यूस करत नाहीत, हीट प्रोड्यूस करत नाही, अशा प्रकारचे आणि डे लाईटच्या जवळ जातात, त्यांची कलर रेंडरिंग इंडेक्स चांगली आहे, अशा प्रकारचे लाईट इन्स्टॉल केल्यामुळे गॅलरीचं ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही पाहू शकता कसं होतं. की ज्याच्यामुळे व्हिजिटर हा जास्त चांगल्या प्रकारे एन्जॉय करतो. स्टोरेज, स्लायडर्स आणि तिथे ते बाजूला तिकडे कॉम्पॅक्टर्स आहेत, पण ज्या ठिकाणी आधी तुम्ही इकडे बघाल किती अनटायडी आणि मेसी वाटतो तो ती स्पेस, पण अशा प्रकारच्या अरेंजमेंटमुळे आता
पेंटिंग्स पटकन एक्सेस पण करू शकतो, एकटा माणूस अख्खी ती स्क्रीन मूव्ह करू शकतो, ज्याच्यावरती एकेका स्क्रीनवरती 20 किंवा 30 पेंटिंग दोन्ही बाजूला राहू शकतात. त्याच्यामुळे एकाच वेळेला लाईट पण चांगला आहे, स्पेशियस पण वाटतं, आणि त्याच वेळेला मुवमेंटसाठी भरपूर जागाही मिळते. आपण आता फ्यू काही केस स्टडीज बघणार आहोत, पण परत कॉन्झर्वेशन रिस्टॉरेशन काही महत्त्वाचं अगदी थोडक्यात काही स्टेप्स सांगेन ज्या फॉलो करायच्या असतात. एक तर तुमचं कलेक्शन नीट समजून घ्या, ऑब्जेक्टचं मटेरियल आणि त्याची मटेरियल टेक्नॉलॉजी ते कसं झालेलं आहे ते समजून घ्या. त्याच्यानंतरची स्टेप डिटेरिओरेशन सिम्पटम्स पहा, त्याचं डिटेरिओरेशन होतं आहे का, जर होत असेल तर ते थांबवण्यासाठी तुम्ही काय करू शकता. थांबवण्यासाठी तुम्ही जे करता किंवा आयडियली वी कॅनॉट स्टॉप दिस डिटेरिओरेशन प्रोसेस, इट इज नॉट पॉसिबल, बिकॉज एव्हरी ऑब्जेक्ट हॅज टू डाय ॲट सम पॉइंट. इट इज गोइंग टू त्याची केव्हा ना केव्हा माती होणारच आहे, बट यू कॅन प्रोलॉंग दॅट प्रोसेस. सो तुम्ही ब्लॉक करायसाठी जे जे करता ते प्रिव्हेंटिव्ह कॉन्झर्वेशन होतं, आणि जे ब्लॉक करू शकत नाही ऑलरेडी डॅमेज झालेलं आहे त्याच्यासाठी जे जे करता ते रेमेडियल कॉन्झर्वेशन. कॉन्झर्वेशनचे परत असे पोटविभाग पडतात, आणि व्हिज्युअल ॲपिरियन्स एन्हान्स करण्यासाठी जे करता ते रेस्टॉरेशन. मी परत एकदा रिपीट करतोय, आणि याच्या शेवटी पीपीटीच्या शेवटी मी परत एकदा रिपीट करीन हे. त्याच्यामुळे एखादा मुद्दा तुम्ही जरी विसरून गेलात तरी काही केस स्टडीज बघूया. हे पोर्ट्रेट आहे डेव्हिड ससून लायब्ररी, तुम्हाला माहिती आहे का कालागोडा डेव्हिड ससून लायब्ररीमध्ये हे पोर्ट्रेट तुम्हाला सेकंड फ्लोअरला वरती एंट्री केल्या केल्या दिसेल. ह्या पोर्ट्रेटमध्ये जेव्हा हे ट्रीटमेंटसाठी कॉन्झर्वेशन लॅबमध्ये आलं आमच्या, ह्या पेंटिंगमध्ये ऑइल ऑन कॅनव्हास अशा प्रकारच्या पेंटिंगवरती जे जे काही डॅमेजेस दिसू शकतात ते सगळे होते. पेंट लेअर फ्लेक होत होता, क्रॅक्युलर झाला होता, त्याच्यावरचं वार्निश अनयुनिफॉर्म होतं, डार्कंड झालं होतं, पेंटिंग आधी कोणीतरी लाईन केलं होतं, आणि हे जे तुम्हाला इथे दिसतायत हे एअर पॉकेट्स आहेत. होतं काय की लाईनिंग म्हणजे जेव्हा पेंटिंगला सपोर्ट देण्यासाठी अजून एका क्लॉथचा पाठीमागून क्लॉथ पेस्ट केलं जातं, सपोर्ट दिला जातो, त्यावेळेला जर मधलं ॲडेसिव्हचं लेअरचं ॲप्लिकेशन नीट नसेल तर ओरिजिनल कॅनव्हास आणि लाईनिंग कॅनव्हास एकमेकांपासून दूर होतात आणि तिकडे एअर पॉकेट्स तयार होतात. इथे तुम्हाला पेंटिंग फाटलेलं दिसेल, इथे कोणीतरी रिटचिंग करून ठेवलेली होती जी प्रॉपरली केली नव्हती. जेव्हा ट्रीटमेंटला सुरुवात केली तेव्हा टेक्निकल अनालिसिस नंतर असं लक्षात आलं की जे लाईनिंग झालेलं आहे त्याचं ते वॅक्स वापरून केलेलं आहे. युजली वॅक्सने लाईनिंग करतात तेव्हा बीज वॅक्स आणि पॅराफिन वॅक्स ह्याचं मिश्रण करून त्याच्यामध्ये दमार रेझिन मिसळलं जातं, आणि तो एक ते जे मिश्रण आहे मिक्सर ते ॲधेसिव्ह म्हणून वापरलं जातं क्लॉथ, दुसरा क्लॉथ ओरिजिनल कॅनव्हसला पेस्ट करण्यासाठी. पहिलं म्हणजे जेवढी काही ड्राय डस्ट आणि कचरा होता तो व्हॅक्युम आणि ब्रशने क्लीन करून घेतला. लाईनिंग क्लॉथ हळूहळू ओरिजिनल कॅनव्हसपासून काळजीपूर्वक सोडवलं. तिसऱ्या फोटोग्राफमध्ये तुम्हाला दिसेल वॅक्सचा लेअर किती युनिफॉर्म आहे, जे व्हाईटचे चट्टे चट्टे दिसत आहेत तिकडे थिक आहे वॅक्सची लेअर, आणि जिथे नाही आहे तिथे ओरिजिनल कॅनव्हसचा सरफेस दिसतो आहे. कॅनव्हस लाईनिंग क्लॉथ काढल्यानंतर जे वॅक्सचे रेसिड्यूज तिथे राहिले होते ते मेकॅनिकली काढायला लागले. जेवढे स्कॅल्पल आणि सर्जिकल ब्लेड वापरून काढू शकत होतो तेवढे काढून घेतले.
भरपूर ठिकाणी पेंटिंगमध्ये होल्स होते, टेअर्स होते. इकडे ते छोटे छोटे पॅचेस दिसत आहेत. मजलिन क्लॉथ, धोतराचं कापड असतं ना, धोतराचं कापड वापरून बिवा, बिवा एक वॅक्स बेस सिंथेटिक ॲडेसिव्ह आहे, त्याची फिल्म वापरून जिथे जिथे टेअर्स आणि होल्स जे फ्युचरमध्ये रिस्क होती की तिथे अजून वाढतील ते, त्याची त्या त्या एरियाची रिएन्फोर्समेंट करून घेतली गेली. आणि पुढच्या बाजूने इथे ओरिजिनल कॅनव्हासमध्ये लॉसेस झाले होते, तिकडे त्याच प्रकारचा साधारण त्याच प्रकारची वीण असलेला आणि तेवढीच जाडी असलेला कॅनव्हास प्लेस केला गेला. सगळ्यात शेवटी पेंटिंगला नवीन सपोर्ट, नवीन कापडाचा सपोर्ट दिला गेला. आणि जे तुम्ही खालच्या ज्या इमेजेस बघताय त्याच्यामध्ये जिथे जिथे पेंट लॉस झाला होता तिथे व्हाईट जे डॉट्स आहेत ॲक्च्युली तो फिलर आहे, कारण रंगाची जाडी भरून घेण्यासाठी, त्याच्या लेवलला युनिफॉर्म करून घेण्यासाठी फिलर ॲप्लिकेशन केलेलं आहे. आणि फायनल स्टेजला रिटचिंग. ही पूर्ण ट्रीटमेंट झाल्यानंतरचं फरक आहे चित्रांमधला. बिफोर जेव्हा चित्राची जी स्टेज होती ज्या स्थितीत आलं होतं त्या स्थितीतला फोटोग्राफ आणि ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर. साईडला जी ब्ल्यूइश ग्लेज दिसते आहे ती लाईट वरतून जे वार्निश फायनली आम्ही प्रोटेक्शनसाठी अप्लाय केलं त्याच्यावरून रिफ्लेक्ट होणारा तो लाईट आहे. ॲक्च्युली तसं नव्हतं तिकडे, फोटोग्राफमुळे आलेला तो ग्लेअर आहे, ब्ल्यूइश ग्लेअर. हे अजून एक एक्झाम्पल म्युलरचं पोर्ट्रेट आहे, म्युलरने केलेलं. आणि तुम्ही पाहाल इकडे हा एवढा मोठा सा टेअर होता, कॅनव्हास फाटला होता. सिम्पल ट्रीटमेंट दिलेली आहे त्याला, पाठीमागून रिइन्फोर्समेंट केली त्या एरियाची, परत मजलिन क्लॉथ वापरून आणि बिवा फिल्म वापरून. आणि हा बिफोर आणि आफ्टर, पुढच्या बाजूने फिलिंग आणि रिटचिंग करून झाल्यानंतरचा फरक आहे. सांभाळायला कुठे लागतं की कॉन्झर्वेशन डिसिजन्स घेताना रिस्क अशा असतात की बिवा फिल्म आपल्या इकडचं मुंबई कोस्टल एरिया आहे, रिलेटिव्ह ह्युमिडिटी हाय असते. ॲडेसिव्समध्ये ऑप्शन्स खूप आहेत, तुम्ही वॅक्स वापरू शकता. वॅक्समध्ये प्रॉब्लेम हा होतो की युनिफॉर्म ॲप्लिकेशन करता येत नाही. बिवामध्ये ॲडव्हान्टेज मिळतं की तुमचं काम नीट आणि क्लीन होतं. तुमच्याकडे अजून एक ऑप्शन असा आहे की ग्लू पेस्ट. ग्लू ॲनिमल ओरिजिनेटेड ॲडेसिव्ह असेल तर त्याला गम म्हटलं जातं, आणि तो जर सॉरी प्लांट ओरिजिनेटेड असेल तर त्याला गम म्हटलं जातं, ॲनिमल ओरिजिनेटेड असेल तर ग्लू म्हटलं जातं. गममध्ये तुम्हाला माहिती आहे आपण लाडू करतो, त्याच्यामध्ये डिंकाचे लाडू करतो, डिंक ॲनिमल प्लांट ओरिजिनेटेड आहे. गम अरेबिक, परत डिंकच. ॲनिमल ग्लू कुठले कुठले आहेत? शिरस, शिरस माहिती आहे तुम्हाला? शिरस हाडांपासून केलं जातं, स्ट्रॉंगेस्ट ग्लू. फिश ग्लू माशांच्या खवल्यापासून केला जातो, रॅबिट स्क्रीन ग्लू. तर त्याच्यातही एक असं असतं किंवा शलॅक, शलॅक म्हणजे एक प्रकारचे किडे असतात आणि त्याच्या सिक्रिशनपासून ते तयार होतं. तर त्याची जी स्ट्रेंथ आहे ना ती त्या त्याप्रमाणे शलॅक सिक्रिशनपासून तयार होतं, त्याच्यापेक्षा स्ट्रॉंग फिश ग्लू. रॅबिट स्किन ग्लू अजून स्ट्रॉंग, बोन ग्लू अजून स्ट्रॉंग. हे पण ऑप्शन्स आहेत, वापरू शकतो. पण आपल्या इथे प्रॉब्लेम काय होईल, आपल्या इकडच्या वेदरिक कंडिशन्समुळे हाय रिलेटिव्ह ह्युमिडिटीमुळे रिस्क अशी आहे की इथे फंगल ग्रोथ होऊ शकते. आणि इथे करेक्ट कॉन्झर्वेशन डिसिजन्स म्हणजे काय त्याचं महत्त्व इथे असतं. इरॅस्मस विलिनस पेंटिंग आहे, 17th सेंचुरीचं, डेव्हिड अँड ॲबिगल.
यूवी लाइट मधला फोटोग्राफ आहे. इथे अनयुनिफॉर्म तुम्हाला हे दिसतात ग्रीनिश लेअर. तुम्ही आता सांगू शकता की हे कसल्या काय असू शकतं हे पेंटिंग वरचं वार्निश? सब करेक्ट. आता मिनिमम इंटरफेअर करून नेहमी ट्रीटमेंट करायची ही ही कॉन्सेप्ट काय आहे आणि का असावी? डेव्हिड ससूनचं जे पोर्ट्रेट होतं त्याच्यामध्ये डॅमेजेस इतके होते, त्याप्रमाणे ट्रीटमेंटमध्ये इंटरव्हेन्शन्सही तेवढीच झाली. म्युलरच्या पोर्ट्रेटमध्ये तिथेही वरती वार्निश होतं पण वार्निशची लेअर युनिफॉर्म होती, रिटचिंग्स कुठे आढळली नाहीत यूवीमध्ये, पण मोठे टेअर होते. फक्त टेअर मेंडिंग केलं गेलं आणि पुढच्या बाजूने फिलिंग आणि रिटचिंग कॉन्झर्वेशन रेस्टॉरेशन ट्रीटमेंट झाली होती. ह्या पेंटिंगमध्ये दुसऱ्या कुठलेही डॅमेजेस नव्हते. वार्निश लेअर पण सुदैवाने चांगली होती, वार्निश डार्कंड झालं नव्हतं, पण तरीसुद्धा वार्निश लेअर रिमूव्ह केली गेली कारण ती एवढी अनयुनिफॉर्म होती. होतं काय की इमॅजिन करा क्लॉथचा लेअर, त्याचा थिकनेस, त्याच्यावरती ग्राउंड अप्लाय केलं जातं, त्याच्यावरती ड्रॉइंग केल्यानंतर पिगमेंट्स लेअर येतात, त्याच्यावरती वार्निशचा लेअर, इतके लेअर्स आहेत. आणि हे लेअर्स रिलेटिव्ह ह्युमिडिटीशी आणि टेम्परेचरशी वेगवेगळे बिहेव करतात, त्याच्यामुळे त्यांचं जे आकुंचन आणि प्रसरण पावण्याचा जो रेशिओ आहे तो बदलतो आणि त्याच्यामध्ये जे कॉन्फ्लिक्ट्स होतात त्याच्या परिणाम तडे, रंगाला जाणारे तडे, क्रॅक्युलरचं रूपांतर मग कपिंगमध्ये होतं, त्याच्यानंतर त्याचं ते फ्लेक व्हायला लागतात. तसंच वार्निश जर असं युनिफॉर्म असेल तर तिथे फ्युचरमध्ये लॉंग टर्ममध्ये ही रिस्क आहे आणि म्हणून फक्त ह्या पेंटिंगवरचं वार्निश काढलं गेलं आणि हा आफ्टरचा फोटोग्राफ आहे. तुम्हाला फरक लक्षात येतं? सोड ऑफ डेमोक्लिस, मी आता ह्या पेंटिंगविषयी बोललो जेव्हा आयआर कॅमेरा आणि आर्टिस्ट ड्रॉइंग करताना आणि नंतर फायनलाइज करताना काही तो बदल करतो ते हे चित्र. या पेंटिंगची ट्रीटमेंट आपण पाहूयात. ह्या पेंटिंगची ट्रीटमेंट करताना कोर्टॉल्ड आर्ट इन्स्टिट्यूटशी कोलॅबरेशन केलं होतं जी लंडनला आहे आणि त्यांची हेड ऑफ द डिपार्टमेंट आमच्या इन्स्टिट्यूटचे हेड ऑफ द डिपार्टमेंट यांच्या गायडन्सखाली तिथले दोन इंटर्न्स आणि आमच्याकडचे दोन इंटर्न्स असं मिळून आम्ही जवळपास 1.5 वर्ष ह्याच्यावरती काम करत होतो एकाच पेंटिंगवरती. पेंटिंग कॉम्प्लेक्स होतं खूप कारण परत प्रिव्हियसली लाईन्ड होतं, ग्लू पेस्टने लाईनिंग केलं होतं आणि 2006 आमच्या लक्षात आलं की त्याच्यामध्ये पाठीमागे फंगस ग्रो झालेली आहे. पेंटिंग अतिशय महत्त्वाचं असल्यामुळे लगेचच डिस्प्लेवरून उतरवलं गेलं, लॅबमध्ये आणलं गेलं. जेव्हा मायक्रोस्कोपिक ॲनालिसिस केलं, काही पिगमेंट्स एक्स्ट्रॅक्ट केली सॅम्पल्स आणि इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप खाली बघितलं, त्यावेळेला असं लक्षात आलं की ती फंगल ग्रोथ ही पाठीमागच्या बाजूने फुडून जे क्रॅक्युलर झालेलं आहे तिथून फुडपर्यंत आलेली आहे आणि त्याच्यामुळे मग लाइनिंग हे चांगलं अतिशय चांगलं केलेलं असतानाही असा डिसिजन घ्यावा लागला की ओल्ड लाइनिंग आपल्याला रिमूव्ह करायचं आहे. आणि ते अतिशय कठीण काम होतं कारण पेंट लेअरचा लिटरली पेंट लेअर पापडासारखा झाला होता, पेंटिंग अतिशय ताठ झालं होतं कारण लाइनिंग कॅनव्हाससाठी वापरलेला क्लॉथ खूप जाड होता. पुढच्या बाजूने बऱ्याच ठिकाणी क्रॅक्युलरबरोबर फ्लेकिंगही झालं होतं. आता अशा वेळेला काय होतं की काही इंटरव्हेन्शन्स ही ॲडिशनल करावी लागतात. जसं ह्या इमेजमध्ये तुम्हाला इथे पेंट लेअर दिसतो आहे, पेंटिंग ओरिजिनल सरफेस, पण इथे पेपरचे तुकडे दिसतात का, छोटे छोटे पेपरचे? ॲक्च्युली ती दिलेला एक्स्ट्रा सिक्युरिटी आहे कारण पाठच्या बाजूने लाइनिंग क्लॉथ रिमूव्ह करताना
त्याचा त्याच्यामध्ये रिस्क अशी आहे की पुढच्या बाजूने पेंटला आणखी ब्रेक होऊ शकतो आणि फ्लेक होऊ शकतो. तर ते अवॉइड करण्यासाठी पुढच्या बाजूने पेंट लेअरला पण सपोर्ट दिला जातो पेपरचा, त्याला फेसिंग म्हणतात. ते करून हे जे आहे हे इथे पिगमेंट लेअरचं कन्सॉलिडेशन करतोय, कन्सॉलिडेशन चालू आहे. इथे परत आम्ही फेसिंग करतानाचा फोटोग्राफ आहे, पण इथे तुम्ही बघाल की एअर पॉकेट इतकं खोल होतं, डीप होतं पिगमेंट लेअर आणि कॅनव्हासमधलं, की तिथे ॲधेसिव्ह पोचण्यासाठी ही जे सिरीज आहे आणि त्याला ऑप्टिकल फायबर लावलेला आहे आणि ऑप्टिकल फायबरच्या थ्रू ते ॲधेसिव्ह तिथे इन्सर्ट करतो आहे. अशा प्रकारची काम करतानाचं जे इम्प्रोवायझेशन आहे हे सतत करावं लागतं. हा जो लॉस आहे त्याचा इनलार्ज फोटोग्राफ इथे काढून घेतल्यानंतर तिथल्या 2 सेंटीमीटर समजा तो पेंट लेअरचा लॉस झालेला असेल तर त्याचे अजून 7-8 तुकडे झाले होते. त्याच्या फोटोग्राफवरती जे तुकडे असे ठेवून त्यांना नंबरिंग करून घेतलेलं आहे 1, 2, 3, 4 तेच नंबर्स, करस्पॉन्डिंग नंबर्स बाजूच्या इमेजवरती दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर मोनोफिलामेंट थ्रेडची नेट त्याच्यावरती तो भाग रिकन्स्ट्रक्ट केला गेला आहे आणि मग ॲक्च्युअल जागेवरती तो प्लेस केला गेलेला आहे. तर आपण म्हणताना म्हणतो कॉन्झर्वेशन रेस्टॉरेशन वगैरे, पण खरंच प्रोसेस टीडियस आहे, पेशन्स खूप ठेवायला लागतात आणि कुठल्याही क्षणी हे होऊन चालत नाही, काय म्हणतो आपण त्याला, तोल जाऊन चालत नाही. कारण तुमची एक छोटीशी चूक तुम्ही त्या ऑब्जेक्टवरती सेकंडरी डॅमेज करण्यासाठी तुमची छोटीशी चूक कारणीभूत होऊ शकते. लाइनिंग क्लॉथ काढताना पण फार त्रास झाला होता पेंटिंगमध्ये, कारण आम्ही चिझल करून सर्जिकल ब्लेडने चिझल करून काढण्याचा प्रयत्न केला, एवढा भाग लाइनिंग क्लॉथ एवढा भाग फक्त सोडवायला 3-3 आणि 4-4 तास लागत होते. प्रेशर आम्ही देऊ शकत नव्हतो, प्रेशर कंटिन्युअस आम्हाला ह्या डिरेक्शनमध्ये ठेवायला लागत होतं पेंटिंग जर असं असेल तर. कारण जरा जरी प्रेशर असं झालं तरी पुढच्या बाजूने पेंट लेअर ब्रेक व्हायचे चान्सेस होते. शेवटी ग्रीमल म्हणून टूल येतं ज्याच्याद्वारे म्हणजे मशीनद्वारे अक्षरशः तो क्लॉथचा लेअर कट केला गेला आणि ते काम इतकं डेलिकेट आणि इतकं रिस्की होतं की एका क्षणासाठी जरी तुमचं, कारण इमॅजिन करा की सँडपेपर त्या सिलेंडरला लावलेला आहे आणि तो खूप म्हणजे 1000 RPM 1000 rotations per minute ह्या स्पीडमध्ये फिरतोय तो आणि क्लॉथ कट करताय की जे म्हणजे त्या रोटेशनला क्लॉथ म्हणजे त्याच्यासाठी अतिशय सॉफ्ट मटेरियल झालं. तर थोडा जरी हे झाला तरी पटकन तुम्ही म्हणजे पटकन पेंटिंगला होल करू शकत होता. सेकंड क्लॉथ लेअर कट केल्यानंतर ॲधेसिव्हचा लेअर, तो एक अजून वेगळं हे होतं, ॲधेसिव्हचा जे ग्लूचे रेसिड्यूज रिमूव्ह करणं. आणि परत ह्याच्यामध्ये बघाल पेंटिंगचा साईज, पेंटिंग एवढं ह्यूज होतं की पेंटिंगच्या मध्ये पोचणार कसे काम करायला, त्याच्यामुळे त्याच्या पेंटिंगच्या वरतून बसता येईल असा ब्रिज करून आणि मग ब्रिजवरून असं सतत तासनतास ओढव्याने काम करायचं, तुम्हाला किती जॉब पेनफुल असेल याची कल्पना येऊ शकते. पुढचे प्रोसेसेस सोपे आहेत टप्पे पुढचे. शेवटचा खालच्या फोटोग्राफमधला दिसणारा टप्पा हा आहे की जे नवीन लाइनिंग केलं जातं तो क्लॉथ हा स्टेबल असला पाहिजे, कारण
19व्या शतकातल्या पेंटिंगला तुम्ही लाईनिंग करताय तो ऑलरेडी स्टेबल झालेला आहे. त्याच्यामध्ये जे एक्सपान्शन कॉन्ट्रॅक्शन, त्याचं जे बिहेवियर आहे रिलेटिव्ह ह्युमिडिटीला रिस्पॉन्ड करायचं, ते तुलनेने फार तो स्टेबल आहे. पण नवीन क्लॉथ तुम्ही इंट्रोड्यूस करताय आता, तर ऑफकोर्स तुमचा तो क्लॉथ जो आहे तो जास्तीत जास्त स्टेबल असला पाहिजे. आणि त्याच्यासाठी त्याला लाकडी जी फ्रेम दिसते ती नुसती लाकडाची फ्रेम नाही आहे, तर ती लूम आहे. पण लूम म्हणजे तशी लूम नाही, टेक्स्टाईलची लूम नाही, पण स्ट्रेचर किंवा स्टेनर न म्हणता याला लूम अशासाठी म्हटलं जातं की ह्याच्यामध्ये कॉर्नर्सला अशी प्रोव्हिजन केलेली असते की तुम्ही क्लॉथ त्याच्यावरती स्ट्रेच केल्यानंतर ते तुम्हाला बरंच हे करत क्लॉथ असून स्ट्रेच करत वाढवता येऊ शकते ती फ्रेम, अशी प्रोव्हिजन ह्याच्या कॉर्नरला असते, म्हणून त्याला लूम म्हटलं जातं. प्रोसेस सिंपल असते की क्लॉथ वेट करा, त्याला स्ट्रेच करा, त्याला सुकू द्या, ड्राय होत गेला की कॅनव्हास परत लूज पडतो, त्याला त्या स्टेजला परत स्ट्रेच करा, वेट करा, ड्राय होऊ द्या. असं 3-4 वेळेला केल्यानंतर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी क्लॉथमध्ये स्टेबिलिटी येते आणि त्याच्यानंतर मग जे तुम्हाला ज्या ॲडेसिव्हने लाईनिंग करायचं त्या ॲडेसिव्हचं ॲप्लिकेशन आणि फायनल लाईनिंग. ट्रेनिंगचा भाग घेऊन असं म्हणेन की इथे हा रेड शर्टमध्ये जो माणूस दिसतोय ट्रॅव्हर कमीन नाव आहे त्याचं, त्याला इंग्लंडवरून बोलवलं होतं या पेंटिंगच्या लाईनिंगसाठी. लाईनिंग आपल्या इथे होऊ शकत नव्हतं किंवा आम्ही करू शकत नव्हतो अशातला भाग नव्हता, पण या माणसाचं वैशिष्ट्य हे आहे की तो कॉन्झर्वेशन फील्डमध्ये काम करतो आहे, पण कॉन्झर्वेशन फील्डमध्ये काम करताना गेली 30 वर्ष तो फक्त लाईनिंगच करतो, आणि त्यातही तो फक्त ऑइल पेंटिंगचंच लाईनिंग करतो. डेडिकेशन आणि फोकस बघा, आणि ते एक्सपर्टीज एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी त्याला बोलवलं होतं. हा जो ॲप्रोच आहे ना, हा ॲप्रोच फार महत्त्वाचा आहे. अजून काही एक्झाम्पल्स, नेपलीज नेपाळी पेंटिंग, तिबेटियन पेंटिंग आहे, तंखा तिकडच्या भागात त्याला पोवा म्हणतात. प्रॉब्लेम्स होते, पेंट लेअर कॅक्युल झाला होता, तुम्ही कॉकलिंग बघताय, पावडरी झाला होता पेंट लेअर, आणि त्याच्यानंतर आफ्टर ट्रीटमेंटचा खाली फोटोग्राफ आहे. व्ही एस गायतुंड्यांचं पेंटिंग, इंक ऑन पेपर, प्रॉब्लेम छोटासा होता, खाली इनलार्ज केलेल्या इमेजमध्ये दिसेल की कार्ट्रेज पेपरवरती त्यांनी काम केलं होतं आणि त्या ठिकाणी पेपरचा लेअर गेला होता. आता तुम्ही पेंटिंग एवढ्या साईजचं असेल, एवढ्या साईजचं आहे पेंटिंग, आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही लॉस बघाल तर ॲक्च्युअल लॉस आहे एवढा, पण आफ्टरच्या ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला तो व्यवस्थित तिकडे काही डिस्टर्ब करत नाही आहे अशा लेवलला झालेला असेल, पण करताना त्याच्यावरती त्या तेवढ्याच्या पॅचवरती 4 दिवस घेतलेले आहेत मी. होतं काय, पेपरचा लेअर जेव्हा असा निघालेला आहे तेव्हा तो एका युनिफॉर्म थिकनेसमध्ये निघत नाही, तो वेगवेगळ्या थिकनेसमध्ये निघतो, त्यामुळे तिथे दुसऱ्या पेपरने फिलिंग करताना रेकिंग लाईट आणि ट्रान्समिटेड लाईटचा वापर करून त्याचप्रमाणे लेवल बाय लेवल फिलिंग करून घेऊन मग त्याच्यावरती रिटचिंग केलेली आहेत. आयव्हरीचा आहे बॉक्स हा, डर्ट असताना आणि डर्ट रिमूव्ह करून झाल्यानंतरचा फोटोग्राफ. इथे ही जी जाळी आहे अतिशय डेलिकेट आणि त्याच्यामुळे काम करताना पण तेवढ्याच डेलिकेटली क्लिनिंग करायला लागलेलं आहे, पण इथे ही जे काळा भाग दिसतोय हा, इथे डर्ट आहे अजून, आणि इथे हा जो भाग दिसतोय हा डर्ट रिमूव्ह करून झाल्यानंतरचा आहे. आयव्हरीचं बिहेवियर साधारण असं असतं की आयव्हरी रिलेटिव्ह ह्युमिडिटी पटकन ॲब्झॉर्ब करण्याकडे कल असतो, त्याच्यामुळे तुम्ही जे क्लिनिंग एजंट्स वापरता डर्ट काढण्यासाठी, जर तुम्ही डिस्टिल वॉटर वापरलं तर तुम्ही आयव्हरीला स्वेल करू शकता, आयव्हरी पाणी शोषून घेऊन पटकन फुगवू शकते.
त्याच्यामुळे नेमकं कुठलं क्लिनिंग एजंट वापरायचं, अल्कोहोलमुळे अल्कोहोलमुळे काय होतं, डिहायड्रेशन होतं, तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करता, त्याच वेळेला डिहायड्रेशन लवकर झाल्यामुळे तुम्ही जास्त हार्म न करता चांगल्या प्रकारे क्लिनिंग करू शकता. तर ह्याच्यासाठी केमिस्ट्रीचं ज्ञान असणंही आवश्यक आहे. वेळ मी संपवतो कारण फार कमी वेळ राहिलेला आहे. हां, अनवर सहली आमच्याकडची एक महत्त्वाची मॅन्युस्क्रिप्ट आहे. अकबराने, सम्राट अकबर, त्याने सलीमला एज्युकेट करण्यासाठी त्याच्या दरबारातल्या चित्रकारांकडून पंचतंत्रातल्या कथा पर्शियन लँग्वेजमध्ये ट्रान्सलेट करून ही मॅन्युस्क्रिप्ट करून घेतली होती. अतिशय सुंदर इलस्ट्रेटेड मॅन्युस्क्रिप्ट आहे. झालं असं की ज्यांच्या कलेक्शनमध्ये ही मॅन्युस्क्रिप्ट होती त्या घराला आग लागल्यामुळे जेवढे तिथले फोलिओज वाचवता आले तेवढे त्यांनी कात्रीने कापून काढले. ते तुम्हाला खालच्या इमेजेसमध्ये जुने आपले पत्रिकेचे वगैरे लग्नपत्रिके वगैरेसाठी पेपर मिळायचे आणि माहिती आहेत त्याच्यावरती बॉर्डर असते, ते पेपर घेतले त्याच्यावरती चिकटवले, तिथून ही मॅन्युस्क्रिप्ट हे सगळे फोलिओज लंडनला त्यांचा प्रवास झाला. लंडनमध्ये आपल्या इकडे आता नाव आठवत नाही आहे, एनिवे त्यांनी ऑक्शन हाऊसमधून परत हे मॅन्युस्क्रिप्ट हे फोलिओज विकत घेतले आणि मग परत ते भारतात आले आणि तिथून म्युझियममध्ये आले आमच्याकडे. प्रॉब्लेम असे होते की तो पेपर ते फोलिओज चिकटवायसाठी वापरला होता, इलस्ट्रेशन्स दोन्ही बाजूला होती, त्याच्यामुळे एकाच बाजूची इलस्ट्रेशन्स आणि स्क्रिप्ट दिसत होती, दुसऱ्या बाजूची स्क्रिप्ट दिसत नव्हती. पेपर्स कसेही फोलिओज कात्रीने कापल्यामुळे ज्या स्टोरीज त्याच्यावरती स्क्रिप्ट होती ती अर्धवट होती. आमच्या समोरची चॅलेंजेस अशी होती की त्या पेपरमुळे त्याच्यामध्ये घुसलेलं ॲसिड्स रिमूव्ह करायचं, फोलिओजना त्या ज्या बॅकिंग पेपरवरती चिकटवलेलं आहे आणि जे गम ज्या प्रकारचं गम वापरून चिकटवलेलं आहे त्याच्यापासून रिमूव्ह करायचं, आणि ते रिमूव्ह करताना पाठीमागच्या इलस्ट्रेशन्सला आणि पिगमेंटला काही हार्म होऊ न देता सोडवायचं त्यांना. आणि स्क्रिप्ट स्टोरीवरून त्यांच्याशी रिलेट करून जी अरबी पर्शियन जी लँग्वेज आहे ती ट्रान्सलेट करून ती स्टोरीज परत तयार करायच्या. जेवढे काही एव्हिडन्स आणि क्लूज मिळत आहेत त्याच्यापासून ओरिजिनली तो फोलिओ त्याची ओरिजिनल साईज किती असली पाहिजे ह्याचा अभ्यास करायचा आणि फायनल स्टेजपर्यंत घेऊन जायचं. ही चॅलेंजेस होती. ॲसिड्स रिमूव्ह करणं कठीण नव्हतं. खालच्या फोटोग्राफमध्ये तुम्हाला इथे पण हे दिसेल की ॲधेसिव्हची लेअर, हां इथे दिसतं आहे, अशा प्रकारे मॉइश्चरची ट्रीटमेंट देऊन बॅकिंग पेपरपासून फोलिओज सोडवल्यानंतर पाण्यामध्ये ॲसिड्स विरघळून निघाली, ती ॲसिड्स रिमूव्ह केली. ॲधेसिव्ह फक्त एजला, फॉर्च्युनेटली फोलिओज फक्त एजला ॲधेसिव्ह लावलं होतं, सुदैवाने त्याच्यामुळे जास्त त्रास झाला नाही. काही फोलिओजवरती स्किनचा पातळ लेअर पण आम्हाला मिळाला अशा प्रकारचा. या फोटोग्राफमध्ये दिसेल की हे फोलिओज बॅकिंग पेपरपासून रिलीज करून ठेवलेले आहेत. काम करतानाचा हा फोटोग्राफ विशेष अशासाठी घेतलेला आहे मी की त्या मॅन्युस्क्रिप्टवरती काम करत असताना टीमवर्क होतं, एकच माणूस किंवा एकच कॉन्झर्वेटर हा त्या याच्यावरती काम करेल असं नाही, आणि ही 152 फोलिओज होते हे.
जेव्हा चार पाच जणांची टीम काम करते त्यावेळेला जी ट्रीटमेंट ठरवलेली आहे जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये बदल होऊ नये म्हणून इथे पाठीमागच्या बोर्डवरती पूर्ण प्रोसेसची इलस्ट्रेशन्स केली आहेत आणि तिथे काय काळजी घ्यायची आहे रिस्क कुठे कुठे आहेत आणि ते कसे अवॉइड करायचे हे इथे नोटडाऊन करून ठेवलं होतं आणि या बाजूच्या बोर्डवरती त्या मॅन्युस्क्रिप्टची पूर्ण हिस्ट्री लिहिली होती जेणेकरून संभाव्य चुका टाळल्या जाव्यात नाही किती म्हटलं तरी काम करताना कुठेतरी केव्हा तरी बेअरिंग लूज होऊ शकतं पण ते जास्तीत जास्त कसं अवॉइड करता येईल त्याच्यासाठीचा तो प्रयत्न होता मिनेचर पेंटिंगची उदाहरणे दोन मिनेचर पेंटिंग इथे फंगसमुळे इथे तुम्हाला दिसेल अशा प्रकारे अवस्था झाली होती ती पिगमेंट लेअर फ्लेक होत होता त्याच्यासाठी त्याचं कन्सॉलिडेशन करून झाल्यानंतर इथे तुम्हाला ही आफ्टरची इमेज दिसेल लेझर इंडिया लेझर ह्याचा महत्त्वाचा रोल आहे आर्ट कॉन्झर्वेशनमध्ये 1064 नॅनोमीटर फ्रिक्वेन्सीचा इन्फ्रारेड बीम हे मशीन प्रोड्यूस करतं आणि त्याच्या ॲप्लेशनमुळे ऑब्जेक्टवरती कार्बन कंटेंट क्रस्ट असेल तर ती तुम्ही विदाउट युझिंग एनी काइंड ऑफ ॲडेसिव यू कॅन रिमूव दॅट कार्बन कंटेंट लेअर दिस स्टक्को हेड अँड दिस पार्ट is with carbon content crust from many years and this is clean this area is clean area is gilded again from Tibet it's very beautiful sculpture of Maitreya and using laser we were cleaning this object hacha akar evdusa hai ani dusri gosht kutte hi jod nahi hai आयव्हरीचा घेर एवढा असेल डायमीटर आणि त्याच्यामधून हे केलेलं आहे सब्जेक्ट जो आहे पूर्ण हे आहे ती टेक्स्टाईल हे म्हणजे जिथे कपडे धुतात त्याच्यानंतर त्यांना डाय केलं जातं टेक्स्टाईल हे असू शकतं ते बिफोरचा फोटोग्राफ आहे लेझर क्लिनिंग ड्युरिंग आणि आफ्टर कम्प्लिशन ह्या ह्याच्यामध्ये आम्ही मायक्रोस्कोपमध्ये प्रत्येक पान बघितलं कारण विश्वास बसत नव्हता की एवढं काम करून अचीव्ह केलेलं आहे आणि बिलीव मी एकही लीफ कुठेही जॉईंट केलेलं नव्हतं काही टूल्स इक्विपमेंट्स जी कॉन्झर्वेशन फील्डमध्ये यूज होतात हे जे आहे इकडे सँड ब्लास्टर आहे सँड ब्लास्टर म्हणजे याच्यामध्ये एक प्रेशर क्रिएट होतं त्या मशीनमध्ये आणि सँडचा फवारा फेकला जातो स्टोन क्लिनिंग वगैरेसाठी उपयोगी पडतं पण परत ॲब्रेसिव्ह आहे त्यामुळे तुमचं प्रेशर जास्त झालं तर तुम्ही सरफेसवरती ॲब्रेजन करू शकता डॅमेज करू शकता वा पहिल्या इमेजमध्ये स्टीम क्लीनर आहे इथे शेवटच्या फोटोग्राफमध्ये जे पेनसारखं टूल दिसतंय ते अल्ट्रासॉनिक ॲब्लेटर आहे बरेचसे सॉइल्स किंवा थिक मटेरियल काढायसाठी टूल्स जेव्हा हॅमरिंग करता तुम्ही ते उपयोगी होत नाही तेवढंसं फायदेशीर होत नाही त्यावेळेला अल्ट्रासॉनिक ॲब्लेटर्स कामाला येतात या स्टेप्स मी परत एकदा रिपीट करेन या नेहमी लक्षात ठेवल्या पाहिजेत की पहिलं तुमचं कलेक्शन नीट माहिती असलं पाहिजे त्याची मटेरियल टेक्नॉलॉजी आणि त्या मटेरियलचं बिहेवियर हे तुम्हाला अतिशय चांगलं माहिती असलं पाहिजे कीन ऑब्झर्वेशन आणि त्याच्यामुळे होणारे डिटेरिएशन समजल्यानंतर
त्याचे रिझन्स आपोआप तुम्हाला लॉजिकली कळतात. ते थांबल्यानंतर प्रोसेस प्रोलॉंग करण्यासाठी, डिटेरिरेशन स्टॅबिलाइज करण्यासाठी तुम्ही जे जे इंटरव्हेन्शन्स करता, जे जे ॲक्शन्स घेता, ते म्हणजे प्रिव्हेंटिव्ह कॉन्झर्वेशन असतं, जे तुम्ही ब्लॉक करू शकत नाही, ऑलरेडी डॅमेज झालेलं आहे, आणि मग तुम्ही रेमेडियल ॲक्शन घेतात, ते रेमेडियल कॉन्झर्वेशन. आणि त्याचं डिटेरिरेशन प्रोसेस स्टॅबिलाइज केल्यानंतर व्हिज्युअल एन्हान्समेंटसाठी मिनिमम इंटरफेअर करून जे जे तुम्ही करता ते रेस्टॉरेशन. थँक्यू. We'll take about 5 to 10 minutes of question and answer session right now. Then we'll be continuing with the next session, an overview by Mr. Hiraman Patil, who is already here with us. So if audience members have any of the questions, so please do feel free to ask. How important is it, how important it is for a restoration person to be an artist? Very good question, sir. This field is a combination of fine art, science. I will not say chemistry, but rather I will say science, because chemistry, physics, biology, all are important. So fine arts, science, and third is art history. So the any candidate, any person from this field can be a good conservator or restorer. One thing is very important. Suppose you are from fine art field, you have to build up, or you have to strong your beacon points, which are art history and science, and it's same applicable for science student and student or candidate from art history. So this is combination of these three fields. It's always there. Advantage with fine art people is because they are very used to, because they have used many types of material, pigments and techniques, they are habitual with it. They have respect for the art object. For science student and for art history student, we have to create that respect. With fine art student, that is easier. So you have that respect with art object, so you get attached with the artifact very quickly. And you, a fine art student knows material behavior and can judge it well. But then he has to improve science and art history. How much this process can influence the idea of meaning of work of art? Means, I will give you an example. When I was in college, Sistine Chapel was not cleaned or restored. So whatever books I have bought of Michelangelo's Sistine Chapel since 94, they all show paintings which are darkened. After 94 or 97, when I bought new books, all books show as if, you know, he has painted the paintings as if yesterday. The same way it happens to with Rembrandt, that, you know, Rembrandt's paintings I am used to seeing with the typical yellow tone throughout. And I think most of the times when that varnish was cleaned, the painting appears totally different. So my image, you know, image in my mind and the meaning which I have associated with it drastically changes because of that. So you are an artist as well as a restorer, conservator. So what is your experience related with it? It's very complex, first of all. It's always going to be debatable. And I would like to share few more things. Like, it's same, it's my experience as you said, same with me. Now, there are two, three points. First, like,
what we discuss at the starting of the talk, taking example of Indram and Airavat Hathi. So because the varnish layer, it's darkened, which is same with Michelangelo's frescoes, it's giving wrong message to the viewer, and therefore the varnish was removed from the painting. With Michelangelo's painting, I don't know what was the reason to remove that varnish, but when its visual appearance and its connection with the aging of the artifact and conservation restoration decisions are going to be debatable, and there always will strong opinions from both ends. It should not be done and it should be done. Another point I would like to share is regarding the reintegration of the painting or reconstruction of the visual image. When we retouch or we do in painting, if there are enough clues surrounding, we recreate as it is with oil paintings. Now, the tradition of this field is from Western countries. And the reconstruction of the visual image, it came from there. Though they have different philosophies and practices, like Italian conservators, restorers, will use the technique called trattigio, in which they draw small vertical lines and they create illusion of original paint layer using two different nearby colors. French conservator restorer will use trattigio, in which on white background they used only pure colors, red, blue and yellow, but the intensity and the space between these two dots, they create illusion of the expected color, surrounded color. Now Dutch people, I work with this, and I know with interacting with them. So Dutch people, British people and Americans, they would like to reconstruct the area as it is, as if you will not recognize that area, you will only recognize by documentation or by UV light, otherwise you will not the same French and Italian, they will use these techniques. The idea behind is, if you see minutely, this is very clear that this is not original, it was damaged and it is restored. It is not done by original artist. But if you look at the painting from some distance, that will merge with the painting and it will not distract the viewer. Actually, this is ethic behind these philosophies. But again, Dutch people, British people, American people, their justification is okay. So when they use strategio, Italian people, or trilogy, they create a pattern. Because of the repetitive dots or repetitive line, the pattern is there, and that pattern itself, viewer get attracted by that pattern, and that is why it is again distracting. Maybe ethically you are correct, but that is distracting. But we are matching, but we have documents, we have images beside that painting of UV light, which is clearly giving information to the viewer that see, these areas are retouched. So their justification is that. Now if we take with our miniature painting, I'm still thinking on it, it's
ongoing process, and I don't know when will I get answers. But with our miniature painting, if paint layer is lost, we never retouched it. Now, why is that? Both are paintings. These are oil on canvas. This is temper on paper. We are not retouching miniature paintings, and we are retouching canvas as it is. So how this, from where the roots of, where are the roots and origin of these thoughts? So my opinion or my thought is, when we work with European or Western academic paintings, though that style was from them, they were sure about how to treat it. But while dealing with Indian miniature paintings, and though the field is emerged from Western countries and we follow their thoughts, their philosophies, they were not sure about reconstruction of Indian miniature paintings, and they have that honesty, and they haven't did it, and we are following it. So वॉर्निश आपण म्हणतो तर इट इज नेसेसरी पेंटिंगला वॉर्निश लावलंच पाहिजे किंवा लावायचं असेल तर ऑइल आणि अक्रॉलिक मध्ये किती वेळ थांबून लावायचं पहिली गोष्ट फंक्शन्स दोन कारण आहेत वॉर्निशची दोन फंक्शन्स आहेत एक म्हणजे प्रोटेक्शन आणि दुसरं म्हणजे एजिंगमुळे जर रंगाचं टोन आणि इंटेन्सिटी जर डल झालेली असेल तर ती परत आणणं ही दोन कार्य आहेत वार्निशची वार्निश कधी अप्लाय करावं पेंटिंग थरली ड्राय झाल्यानंतर पिगमेंट लेअर जर ओला असेल आणि तुम्ही वार्निश अप्लाय केलं तर होतं काय की जी पेंट लेअरची जी ड्राइंग प्रोसेस आहे ती आतमध्ये क्रॅक होते आणि त्याच्यामुळे ती प्रोसेस तुम्ही त्याला वरतून हे केल्यामुळे हां थांबवत तर नाही ती प्रोसेस पण ती इतकी ह्याच्यामध्ये वाढते ती की काही वर्षानंतर अजून जास्त पेंटिंगना प्रॉब्लेम होतो तर ऑइल पेंटिंग जर असतील आणि पेंट लेअर थीन असेल तर एक साधारण एक 6 महिन्यानंतर वार्निश अप्लाय केलं तर चालेल पण इम्पॅस्टो असेल ठीक आहे पेंट लेअर तर अशा वेळेला पिगमेंट लेअरला थरली ड्राय व्हायला कधी कधी 2-2 वर्ष पण जातात तर अशा पेंटिंगला लगेच वॉर्निश करणं अवॉइड करावं ॲक्रॅलिक सुकतात लगेच परत प्लास्टिक होतात पण त्याच्यावरती आणखीन एक गोष्ट वार्निश नेहमी जे असं वार्निश वापरावं की जे इझिली रिव्हर्सेबल आहे जेव्हा जे जर काही कारणांमुळे त्याच्यामध्ये अल्ट्रेशन्स झाली ते ओपेक झालं किंवा यलो होत असेल तर तुम्हाला ते परत सहजपणे काढून लावता आलं पाहिजे आणि वार्निश पण असं नाही आहे की सरसकट सगळ्या पेंटिंगना वार्निश लावलंच पाहिजे जेवढं शक्य होईल तेवढं अवॉइड करा पेंटिंगला वार्निशला तुमच्याकडे ठोस कारण असेल तरच वार्निश अप्लाय केलं गेलं पाहिजे थँक्यू We will conclude the session over here. I thank Omkar for the wonderful presentation. We are privileged to have an inside look of the images from the museum because officially they cannot be shown everywhere and anywhere. So since we had Omkar coming to present here, we could see the images of actual conservation and restoration being done. बहुतेक वेळेला आपण कला आणि कलाचा अर्थ या शोधण्याच्या पाठीमागे असतो पण संवर्धन पण तेवढंच महत्त्वाचं आहे म्हणजे वस्तुरूपातून कलेचं संवर्धन तेवढंच महत्त्वाचं आहे त्या हेतूनच ह्याच्यातलं जे एक विज्ञानाचा जो भाग आहे त्याचाही आपण आढावा घ्यावा या हेतूनच हा प्रेझेंटेशन ठेवण्यात आलेला होता तर आता पुढील जे प्रेझेंटेशन आहे ते हिरमान पाटील सरांचं एक ओव्हरव्ह्यू आहे तर त्यांना मी विनंती करतो की स्टेजवर यावं
I request nobody to leave because the presentation, next presentation is only for 15 minutes and we'll take a short break after that. Okay. Sarana, Patil Sarana या ठिकाणी बोलण्याचे कारण असं की 29 आणि 30 तारखेला जे सांगलीमध्ये कला शिक्षक शिक्षकांचा एक सेमिनार भरलेला होता तर तेव्हा त्या ठिकाणी यांची भेट झाली आणि त्या ठिकाणी एकंदर कला शिक्षणात म्हणजे कला शिक्षण जनरली आपण कॉलेज शिक्षण असं आपण गृहित धरतो पण शालेय पातळीवरती जे अडचणी फेस होत आहेत ते फार ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अडचणी आहेत त्याच्यामध्ये म्हटलं तर आपल्याला कलेबद्दल काही बोललं जात आहे का तसं नाही आहे पण मुळात कला शिकवणारे माणसंच राहणार आहेत का किंवा विद्यार्थी असणार आहेत का असे काही मूलभूत प्रश्न उद्भवलेले आहेत तर त्या अडचणींना एक थोडक्यात आढावा देण्यासाठी सरांना या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे तर मी पाटील सरांना विनंती करतो की त्यांचा आढावा सांगावा आणि मग प्रोग्राम झाल्या आपण लगेच एक टी ब्रेक घेतोय आणि 15 मिनिटाचं ब्रेक नंतर पुढे दिवेश करमरकर आहेत आपल्यासोबत तर त्यांचं प्रेझेंटेशन करू धन्यवाद उपस्थित सर्व चित्रकार आर्टिस्ट चित्ररसिक प्रोफेसर कला शिक्षक सर्वांचं मी पहिले स्वागत करतो की आपण मलाही बोलवलं आणि आपणही आलात आणि पेंटिंगचं संवर्धन मलाही तो विषय आवडला आणि इकडे कला शिक्षकांचं संवर्धन आज परिस्थिती सरांनी सांगितली की कला आणि आजची कलेची परिस्थिती कला शिक्षकांचा शालेय शिक्षणाचा काय परिस्थिती आहे त्याच्याविषयी सर्वांना कळावं आणि त्याच्यामधून मार्ग काय निघतो का तो विषय मला आवडला आणि मला पुरोहित सरांनी बराच पाठपुरावा केला मी म्हटलं मी तिथे काय सांगेन सर्व कलेचं आहे आणि कला शिक्षकाचं त्यांनी जे हे केलं सांगलीला आत्ता अधिवेशन झालं 38वं आणि आपलं राज्यातलं कला शिक्षकांचं 38वं अधिवेशन झालं ते आज सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं करतो आहे आपण या आमची जी संघटना आहे कला शिक्षकांची तर त्या अनुषंगाने सरांनी विषय निवडला आणि माझी इच्छा होती की आपल्यापेक्षा जे मोठे चित्रकार आहेत किंवा जे आपल्याला त्यांच्या नावाने त्यांच्या परिचयाने किंवा त्यांनी कुठे शब्द टाकला किंवा ते आमच्याबरोबर कुठेतरी आलात तर आम्हाला मदत होईल आज बऱ्याच लोकांचं मुंबईमध्ये नाव आहे कामत सरांसारखे मिठभावकरांसारखे बरेच आर्टिस्ट आहेत बोलकर सर आहेत तर मी कलाची आजची जी परिस्थिती आहे पूर्वी मला वाटतं सातोळेकर सरांनी सडवेलकर सरांनी येवळे सरांपर्यंत आरवाडे यांच्यापर्यंत बऱ्याच गोष्टी टिकवल्या गेल्या शालेय स्तरावर शालेची बात करतो मी आज शाळेमध्ये परिस्थिती फार भयंकर आहे आणि चित्रकला नकोय चित्रकला विषयाला आत्ताच्या भाजप सरकारने आल्यापासून रोज नवीन नवीन जी आर निघत आहेत आणि त्यांनी मागच्या ऑगस्टमध्ये एक जी आर काढला की अंशकालिक कला शिक्षक मला आठवतं माझा जन्म झाला तेव्हापासून कला शिक्षक शाळेत असायचा छोटी जरी शाळा असायची पण ड्रॉइंग टीचर आणि पी टी टीचर असायचे आणि हे दोन्ही इतके महत्त्वाचे आहेत की लहान मुलांसाठी ते नसले तर मुलं तिथे थांबू शकणार त्यांना बाकी ज्ञानामध्ये रस असतो पण ते किती 5-10% मुलं असतात तसं पण बाकी जे त्या निमित्ताने बसतात खेळतात आणि कलेविषयी
कलेची त्यांना एक प्रत्येक घरगुती घरामधूनच त्याची कला असते आपली. तर त्यामुळे काय झालं की आज पाठपुरावा सातोळेकर सरांनी बोर्डामध्ये म्हणजे जिथे अभ्यासक्रम बनतो किंवा हे पुस्तकं तयार होतात प्रिंटिंग होते ते नेहमी त्या मीटिंगांना जायचे. कला संचालक म्हटला की त्यांना सर्व संचालक जेवढ्या विषयांचे आहेत यांची एक मीटिंग असते पुण्याला. पण मधल्या काळामध्ये काय झालं की एक तर कला संचालकच नाही आहे, आहे तर ते टेक्निकल बोर्डाचे असतात, काही आहेत तर ते प्रभारी असतात. आणि मला वाटतं असं मी ऐकलं की कला संचालकाचे अधिकारच काढून घेतले. आता सत्यस्थिती कोणी तिथे व्यवस्थित सांगत नाही. तर त्यामुळे काय चाललं आहे की गव्हर्नमेंटला असं म्हणजे त्या अंशकालिक आणि अतिथी शिक्षक 50 रुपये त्या गावात एखादा शिक्षक असेल, शिक्षक नसेल पण त्याला चित्रकला येत असेल, त्याला बोलवायचं आणि त्याला 50 रुपये द्यायचे आणि त्याने तिथे ती कला शिकवायची. आता कलेमध्ये 6 विषय टाकले, चित्र, शिल्प, गायन, वादन, नाट्य, नृत्य. एवढे आपल्याला आता नवीन अभ्यासक्रमामध्ये हे 6 विषयासाठी 4 पिरियड दिले होते. खरे 6 होते पण नंतर पुरके वगैरे असे जे शिक्षण मंत्री झाले त्यांनी सांगितलं याला काही एवढं महत्त्व नाही तर त्यांनी 2 कमी केले. पण बरे होते, 4 होते. आता तावडे साहेबांनी मागच्या एप्रिलमध्येच असा जी आर काढला की 2च पिरियड मिळतील तुम्हाला, 5वीला व आठवड्यातून 2 पिरियड. त्या 2 पिरियडमध्ये 6 कला शिकवायचे. प्रॅक्टिकल काय करायचं, 30-35 मिनिटाचे पिरियड असतात. म्हणजे ते सांगत पण नाही की या ड्रॉइंग टीचर बा तुम्ही घरी जा का तुम्हाला काढून टाकतो किंवा तुम्हाला दुसरं काही काम देतो असंही सांगत नाही. आणि एका बाजूला मुलांनाही काही मिळणार नाही आणि आम्हालाही काही शिकवता येणार नाही अशी परिस्थिती करून ठेवली. आता आम्ही 29 तारखेला मोठा जिल्हाधिकारी बांद्रेला महाराष्ट्रभर आंदोलन करतोय सोमवारी की आमचे ते पिरियड तसेच 4 राहू दिले पाहिजे आणि ते मिळालेच पाहिजे. तर माझी कला क्षेत्रातल्या सर्व दिग्गज आहे. आता तिथे कला संचालनालयामध्येही कोणी पाठपुरावा करत नाही, आमचा वाली कोणीच नाही. मी तिकडे मंत्रालयात सुद्धा सांगितलं आम्हाला फक्त कला संचालक द्या, कलेचा द्या, पूर्ण वेळ द्या, आम्ही त्यांच्याकडून काय करायचं ना ते करून घेऊ. पण आपला कोणीच नाही, आपला आई वडीलच कोण नाही, ते घर चालतं आहे ते घराला कोणी काही करतं कसंही करतं अशी दैना आपली झालेली. शिक्षक आता टिकणारं नाही. ज्या गावामध्ये 4च वर्ग आहेत त्याला पिरियड मिळाले फक्त 8, आता त्याला वर्कलोड नाही, कमीत कमी 34 पिरियड पाहिजे शिक्षकाला 30 मिनिटाचे. पूर्वी 30 होते आता 35 मिनिटाचे. तरी गावामध्ये अशी परिस्थिती आहे. आता त्यांनी काय सांगितलं की एक अंशकालिक शिक्षक भरायचा, 3 गावांसाठी त्याला पूर्ण वर्कलोड द्यायचा. या गावात जायचं त्याने सोमवार मंगळवार, बुधवार गुरुवार दुसऱ्या गावात जायचं आणि त्या गावात एखादा पेटीवाला तबलावाला कोण असेल त्याला बोलवायचं, 50 रुपये द्यायचं. आम्ही त्यांना सांगितलं की असा शिक्षक जबाबदारी कोणी घेईल का, आजची परिस्थिती अशी आहे, मुली असतात, जबाबदारी कोणी घ्यायची. तो शिक्षक येणार आणि तो जर काही करून गेला शाळेत 50 रुपयामध्ये तो काय जबाबदारी घेणार. या सर्व्या गोष्टींची इतकी आतोनात आमचे म्हणजे कला शिक्षकांचं आता संपन्न यांच्याच बेतात शेवट आहे, घटका मोजतोय आम्ही. तर अशा वेळेला आमची माझी एक विनंती होती की बाबा जे दिग्गज लोक आहेत आज त्यांचं नाव आहे मुंबईमध्ये तर त्यांनी सुद्धा मंत्रालयात आमच्याबरोबर यावं किंवा त्यांनी स्वतःहून जरी प्रयत्न केला तर या विषयासाठी. आता जर प्रयत्न नाही झाला तर हा विषय संपण्याच्या बेतात आहे. आणि कला संचालनसुद्धा मला वाटतं काय बंद होण्याच्या मार्गातच दिसते. ऑलरेडी तिथे पूर्वी जसे कामं होत होती, मुलांना इंटरेस्ट वाढला आहे. आत्तासुद्धा आपण या चाचणी घेतली त्याच्यात सगळ्यात जास्त मुलांना कलेकडे रस आहे पण शासन ते समजत नाही.
आता हल्लीची परिस्थिती आणि मागची परिस्थिती, आता मी त्यावेळेला शिकलो इथे जे जे मध्ये, आरवाडे सर होते, शाने सर होते, त्यावेळेला किती वेळ दिला जायचा, शिक्षक टाईम आणि टेबल वगैरे काही नसायचं. आज टाईम टेबल एवढं झालं की दुसरी शाळा लगेच येऊन मुलं बसतात. शिक्षकांनी इच्छा जरी असेल की मुलांना तरी मला शिकवायचे, पगार नाही मिळायला चालेल, पण वर्गही खाली मिळत नाही. शाळाही अतिरिक्त वर्ग घेऊ देत नाही, म्हणजे एक्स्ट्रा वर्ग घ्यायची इच्छा असेल शाळेत एंट्री नाही. एंट्री असेल तर त्या मुलांची सर्व जबाबदारी आपल्यावर टाकतात. आपलेही घरातले नातू पंतू असतील, मुलं असतील, त्यांच्याकडून जाणून घ्या कलेविषयी इतकी. म्हणजे आज आणि विरोधाभास एवढा आहे की आज इंग्लिश मिडियमला तेवढाच गव्हर्नमेंटपेक्षा जास्त पगार दिला जातो आणि चार चार पाच पाच ड्रॉईंग टीचर ठेवले जातात आणि गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये ड्रॉईंग टीचर काढला जातं. ते RTA कायदा सांगतात की 2008 जो कायदा लागू केला काँग्रेसने, त्याच्यामध्ये अशी केंद्राने केंद्र याला आपल्याला हे देतं ग्रँड, पहिली ते आठवीपर्यंत त्यांची तेवढीच मर्यादा आहे, एवढं शिक्षण आम्ही देणार संविधानामध्ये लिहिलेलं आहे. तर ते हळूहळू आपली जबाबदारी कमी करतायत आणि प्रायव्हेट याच्याकडे देत आहेत. आता शासनाने काय केलं, पहिले DTC होता, तो कोर्स संपल्यानंतर DM, AM असे काही कोर्स होते कलेसाठी, त्यानंतर ATD आला. ATD नंतर लगेच लोकांना वाटलं काही शिकायला मिळालं नाही आम्हाला बरोबर, नवीन AM कोर्स चालू केला. तर लोक शिकतायत, शिकवणारे प्रॉडक्शन चालू, 4000 मुलं ATD पास होतात दरवर्षी. आणि आज नोकऱ्या जे लागलेले आहेत त्यांना नोकऱ्या नाही आहेत. जवळपास या जूनमध्ये आता जे टाईम टेबल मिळणार आहे मुलांना, त्याच्यात 2 पिरियडमध्ये तो शिक्षकाला एक तर विषय टीचर बनवलं जाणार, एक तर त्याला क्लास टीचर दिलं जाणार, त्याचा कलेची काही संबंध राहणार. आणि 2 पिरियडमध्ये तो काय शिकून, ते एक तर लहान मुलं वही काढा, रंग घ्या, पाणी घ्या, त्यांना 30 मिनिटाचं ते काढतच असतात पिशवीमध्ये आणि त्यांना ते बनवतील काय, ते अजून ओलत तसं लावून घरी घेऊन जात. पूर्वी 2 पिरियड जॉईंट असायचे, जॉईंट असल्याने कलर काम करता येतो. आता कलर काम वगैरे तर बंदच झालं, घरून करून आणा, आईवडिलांनाच काम द्यायचं. बऱ्याच ठिकाणी असं झालं आहे की सर्व आईवडिलांनी तयार करून द्यायचं, फक्त मार्क मास्तर देणं. तर आम्ही ज्या वेळेला शिकलो आमच्या आईवडिलांना काही येत नव्हतं. आम्हाला जेव्हा शिकवलं त्यांनी सांगितलं, इकडे मला काही सांगायचं नाही, त्यांना येत की नसेल. पण आज अशी परिस्थिती आहे, सर्व रेडीमेड करून घरून मिळतं, मग मार्केटमधून करून मिळतं किंवा घरातल्या लोकांना जर रिकामे असले ते करून देतात. पण मुलाला ॲक्च्युअल वर्क करता यायला वेळ नाही, त्याच्याकडे एवढा भार टाकला आहे चौबाजूने. आणि त्यातल्या त्यात आता कला आणि क्रीडा हे दोन्ही विषय त्यांनी 50% वर्कलोड आमचा काढून घेतला. मी सध्याची परिस्थितीसाठी याच्यासाठीच माझं पण मला आनंद झाला की लोकांनाही कळावं की काय चाललं आहे या कला क्षेत्रामध्ये आणि कलेचे शिक्षकांचे. आता आम्ही कॉलेजेस पण इतक्या खोलून ठेवले आहेत आर्ट टीचर या AM, तर त्यामध्ये मुलं एक, मी आता चोपड्याला गेलो होतो तिथे कॉलेजमध्ये 6 मुलं आणि 6 शिक्षक आहेत, म्हणजे प्राध्यापक शिकवायला 6 आहेत आणि मुलं पण 6. तर परिस्थिती इतकी भयंकर आहे, बऱ्याच कॉलेज स्वतःहून सांगतात आम्हाला बंद करायचंय. म्हणजे आता ऍक्च्युअल मला तसा रिपोर्ट नाही आहे, पण मी एक अंदाजे ठोकळ सांगतोय सगळ्या गोष्टी, कारण आम्हाला कोणती उभंच करत नाही, ते नीट समजून सांगत नाही की किती मुलं दरवर्षी येतात. आता मी जेव्हा आंदोलन केलं मागे सुद्धा बांद्रेला, मागच्या वर्षी त्यांनी तो GR काढला अतिथीचा, तो अतिथी असं चालत नाही. पाहुणा कुठून, तुम्ही आलेल्या पाहुण्याला शिकवायला सांगणार आणि त्याला 50 रुपये देणार, 50 रुपये आजकाल काय आहे, 50 रुपयात कोण येईल का? आणि आला जरी तो फुकट येईल, पण 50 रुपये घेणार नाही. आता काही गावांमध्ये त्यांचं म्हणणं काय आहे की कला शिक्षकाला हे गोष्टी शिकवल्या गेल्या नाही, मग तुम्ही अभ्यासक्रम बदला. ATDचा अभ्यासक्रम बऱ्याच वर्षापासून बदला सर्व लोक सांगतात, सर्व चुका होत आहेत आपल्या कला संचलनाला.
कसं आहे की त्यांचं म्हणणं काय, तुमचं एटीडी जो अभ्यासक्रम बनवला ते जे विषय तुम्ही वर्गात शिकवता का? नाही शिकवत. आता डी एड शिक्षक जो शिकवला जातो त्याला पहिली ते सातवीचे विषय शिकवले जातात डी एड मध्ये, आणि ते त्यांना शिकवले जातं. ते म्हणे तुमचं वेगळं आहे, हे सर्व तुम्हाला पेंटिंग पोर्ट्रेट हे सर्व गोष्टीची काय मुलांना एवढं जमतं का? मुलांसाठी थोडक्यात नॉलेज पाहिजे, त्यांना जे विषय आहे त्यांना जे शिकवायला पाहिजे तो अभ्यासक्रमच नाही आहे. म्हणून एटीडीचा अभ्यासक्रम बदलायला घेतला होता, मला वाटतं तो बदले 4-5 वर्ष झाले अजून बदलला नाही. त्यामुळे शिक्षणाधिकारी सांगतात ड्रॉइंग टीचर आमच्या काही कामाचं नाही, फक्त स्कूल सजवायचं आहे आणि त्याने बाकी डेकोरेशन करायचं किंवा शाळेला लागणारं काम करून द्यायचं, बोर्ड लिहायचे. तर परिस्थिती पूर्वीमध्ये असे स्वाभिमानी शिक्षक आम्हाला शिकवायचे एटीडीला की तुम्ही शाळेत कुठलंही पेंटरचं काम करायचं नाही, आणि तेव्हा खरंच शाळांमध्ये शिक्षणच व्हायचं, या गोष्टींकडे एवढं लक्ष नव्हतं. पण आता काय झालं आहे, तो ड्रॉइंग टीचर पेंटर झाला आहे. पेंटर म्हणजे पूर्वी आता पेंटिंग काम पेंटरने बंद केलं, आता कला शिक्षकाकडे आलं. भिंती रंगवायचं, ती शाळा डेकोरेट करायची, ती एंट्रीला त्याचे बघितल्यानंतर ॲडमिशन होतं. आत काय चाललं आहे ते कोण बघत नाही. म्हणजे खरोखर शिक्षण मुलांनी स्वतः जे बनवतो. आता मला त्यावेळी गावामध्ये शिक्षक नव्हता, ड्रॉइंग टीचर, छोटीशी शाळा होती. तर मी बाजूच्या गावात जाऊन ड्रॉइंग शिकलो, तर तिथे एक ड्रॉइंग टीचर होतो. मी एकट्याने ड्रॉइंग घेतलं होतं त्यावेळी. मला काय म्हणायचं, असे बरेच, मी आज मुंबईसारख्या शहरात आलो, मी रिटायर झालो, माझे बरेच स्टुडंट शिकले, म्हणजे मी शहरात येऊन एकदम ग्रामीण भागातला मनुष्य माझ्या प्रयत्नाने मी आलो. पण कमीत कमी गाईडलाईन देणारा शिक्षक तर पाहिजे. कलेचा जायचं असेल तर कलाकार कलेचा शिक्षक तिथे अवेलेबल पाहिजे, रस्ता दाखवण्यासाठी कोणीतरी पाहिजे. तर सांगण्यासारखं भरपूर आहे, पण सर्वच सांगण्याचे ढोकळ त्यांचं म्हणणं होतं की बा आजची परिस्थिती काय आहे विषयाची. विषयाची कुठलंही चित्र पूर्ण होत नाही शाळेमध्ये, आणि कुठलाही अभ्यासक्रम बरोबर बनलेला नाही. आता मला नाट्य येत नाही, नृत्य येत नाही, मी डान्स करू शकत नाही. मग त्यांनी ते आम्हाला समजवलं की तुम्ही अतिथी घ्या आणि त्याला 50 रुपये द्या, डान्सवाल्याला बोलवा, म्हणजे कोरिओग्राफर म्हणजे आजच्या भाषेत, त्याला तबलावाल्याला बोलवा, तबला शिकवा मुलांना, त्यांना 50 रुपये द्या. आम्ही काय करायचं, म्हणजे असे प्रश्न पडले की अभ्यासक्रम तसा तुम्ही बनवा ना. मग एटीडीचा अभ्यासक्रम तसा बनवला पाहिजे होता. 6 विषय ठरवले तर 6 विषयाचं ज्ञान तिथे दिलं गेलं पाहिजे, किंवा पुढे आज परिस्थितीनुसार मराठी हिंदी त्याला शिकवता आलं पाहिजे एटीडीवाल्याला. 12वी पास आपण एटीडीला घेतो तर मग त्याला ते विषय मिळायला पाहिजे. मग तो जाणार तरी नाही, थोडं ड्रॉइंग शिकवेल, थोडा एखादा विषय शिकवेल, मराठी शिकवेल, हिंदी शिकवेल, इतिहास आपण शिकू शकतो. इतिहास आपला हिस्ट्रीचा इतिहास बघितलेला आहे, कलेचा, त्याच्यामध्ये जुन्या इतिहासामध्ये कलाच आहे जवळपास. तर अभ्यासक्रममध्ये तसं बनवलं तर मग शिक्षणामध्ये तसं त्याचा इम्प्लिमेंटेशन होणार. तर मी थोडासा आढावा मला चान्स दिला तर मी बोललो, माझ्या परीने जेवढे मला शक्य होते तेवढं मी सांगितलं, आणि एवढं बोलतो बस.